हे कर्सर इकडे गेल्यानंतर सांगा सर स्टार्ट सर करा. करा सुरू. हां सर सुरू. येस. हॅलो, नमस्कार. सगळ्यांना नमस्कार आणि बार्टीचे पुन्हा एकदा धन्यवाद. त्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल आणि जो परीक्षार्थी आहेत किंवा नेट सेट या विषयासाठी जे प्रिपेअर करत आहेत त्यांचा जो उत्तम प्रतिसाद मिळतो आहे यूट्यूब लाईव्ह वरती सोबतच मला काही कॉल्स पण येत आहे, तर त्या सगळ्यांचे फार मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आपण मागल्या 4 सत्रांमध्ये आपण बघत आहोत की टीचिंग ॲप्टिट्यूड मध्ये कुठल्या विषयांचा आपण सहभाग होत असतो आणि त्या विषयाचा विचार कसा करायचा. आज आपण हा जो पहिला युनिट नंबर 1 आहे तो वाइंड अप करणार आहोत. तर या विषयाच्या संदर्भात आपण आजपर्यंत काय बघितलंय, लेटेस्ट ह्या रिकॅप थोडंसं आपण बघूया की आपण कुठपर्यंत आणि काय काय झालेलं आहे आणि त्या पुढे आपण जाता येतील. सर तर आपण या विषयाला सुरुवात केल्यानंतर आपण बघितलंय की या टॉपिकमध्ये आपण काय काय कव्हर करणार होतो ते आपण बघितलं होतं की टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये द रोल ऑफ टीचर काय असतो. त्यानंतर हे आपण मागच्या सत्रामध्ये बघितलंय आणि आता लर्नरची काय भूमिका राहते, म्हणजे विद्यार्थ्याची काय भूमिका असणार ती आपण आज बघणार. त्यातल्या त्यात काही फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग असतात, त्या सुद्धा आज आपण बघूया. मेथड्स ऑफ टीचिंग इन इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग. तर मित्रांनो, एक गोष्ट सगळ्यांना इथे मी सांगू इच्छितो आहे की सगळ्यांनी इथे विचार करायचा आहे की आपण हा जो काही विषय आपण शिकणार आहोत किंवा आपल्याला ही जी परीक्षा द्यायची आहे, तर या परीक्षेला आपण एक ॲज अ जे शिक्षक आहोत किंवा जे आपण असिस्टंट प्रोफेसर बनणार आहोत, तर ते आपण हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनसाठी आपण प्रिपेअर करतो आहे किंवा आपण हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन सोबत डील करणार आहोत. कारण की आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एज्युकेशनच्या स्टेजेस आहेत. आपण ज्याला स्कूलिंग म्हणतो, त्यानंतर हायस्कूल म्हणतो आहे किंवा ज्युनियर कॉलेज आणि देन सिनियर कॉलेज किंवा हायर एज्युकेशन. तर अशा पद्धतीने आपल्याला इकडे आपण हायर एज्युकेशनची किंवा टुवर्ड्स द हायर एज्युकेशन मॅक्झिमम विचार करायचा आहे. तर त्या पद्धतीने आपण बघूया की टीचिंग सपोर्ट सिस्टीम मध्ये आपल्याला इव्हॅल्युएशन्स कशा पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा होत असतात. त्यांचा आवाज आहे. त्यानंतर त्यांचा आवाज इव्हॅल्युएशनच्या पद्धती कुठल्या आहेत तिकडचा आवाज आणि आहे. इव्हॅल्युएशन करताना शिक्षकाची काय भूमिका असते, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या सत्रामध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आपण सुरुवातीलाच बघितलं की पेपर वनचं काय इम्पॉर्टन्स आहे. पेपर वन मुळे आपली रँक वाढू शकतं, म्हणजे फॉर क्वालिफाईंग एक्झामिनेशन. एवढंच नाही तर तुम्ही एक फार व्यवस्थित शिक्षक बनण्यासाठी किंवा ॲज अ शिक्षक म्हणून, जसं मी तुम्हाला तुमच्याशी बोललो होतं की शिक्षक म्हणून तुम्हाला 5 डिफरंट व्हर्टिकल्स वरती काम करायचं असतं, की ज्याला आपण सगळ्यात पहिला व्हर्टिकल्स म्हणतोय अकॅडमिक्समध्ये काम करायचं आहे. ॲज अ अकॅडमिशियन म्हणून तुम्हाला सब्जेक्ट तुमचा शिकवायचा आहे, नॉलेज ट्रान्समिट करायचं आहे. दुसरं आहे की तुम्हाला रिसर्च पण करायचा आहे. यू मस्ट बी गुड रिसर्चर. तर एक रिसर्चर म्हणून फक्त स्वतः रिसर्च न करता तुम्हाला विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जी सृजनशीलता आहे किंवा एक रिसर्च करण्याची जी भूमिका असतं किंवा रिसर्च करण्याचे काय फायदे हे आपल्याला बिंबवायचं आहे. तर हा सेकंड व्हर्टिकल्स आहे. तिसरा व्हर्टिकल मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर सुद्धा काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या इव्हेंट्स किंवा ट्रेनिंग प्रोग्राम्स या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑर्गनाईज पण करायच्या आहेत. करिक्युलर को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आपण ज्याला म्हणतोय, स्पोर्ट्स म्हणतो आहे. तर या सगळ्या गोष्टी एक फोर्थ व्हर्टिकल मध्ये आपल्याकडे येतील. आणि दॅट इज अ थर्ड व्हर्टिकल. आणि फोर्थ व्हर्टिकल आपण म्हणतोय की आज प्रत्येक इन्स्टिट्यूशनला ऍक्रेडिटेशनला जायचं आहे. वेदर इट इज नॅक, NBA ऑर द नॅबेट किंवा आणखी वॉशिंग्टन अकॉर्ड, व्हॉट एव्हर इट मे बी, ISO. तर आपण प्रत्येक इन्स्टिट्यूशनचा आपल्या बेंचमार्किंग ठरवत असतो आणि त्या पद्धतीने तो बेंचमार्किंग नुसार आपण कुठल्या ऍक्रेडिटेशनला जायला पाहिजे. काही मॅन्डेटरी असतात, काही व्हॉलेंटरी असतात. तर त्या पद्धतीने प्रत्येक इन्स्टिट्यूशन जात असतात. त्यामुळे तुम्हाला या फोर्थ व्हर्टिकल वरती सुद्धा सगळ्यांना काम करायचं. आणि फिफ्थ व्हर्टिकल मी आज तुमच्याशी बोलतोय. लास्ट सेशन मध्ये मी म्हटलं होतं की आपण 4च व्हर्टिकल असतात, बट द फिफ्थ वन इज तुम्हाला ट्रेनिंग सुद्धा इम्पार्ट करायचं आहे. अँड देर इज अ लिटिल बिट डिफरन्स बिटवीन टीचिंग अँड ट्रेनिंग. म्हणजे मी आता जे काही इम्पार्ट करू दॅट इज अ ट्रेनिंग. तर आपण हे ट्रेनिंग कशा पद्धतीने इम्पार्ट करू शकू, त्याचं कसं इम्पॅक्ट होतील, म्हणजे आपण शिक्षकांना ट्रेनिंग देऊ शकतो काय, आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग देऊ शकतो काय. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर या या सगळ्या सगळ्या व्हर्टिकल्स वरती जेव्हा एक शिक्षक म्हणून आपण काम करणार,
तर आपण एक शिक्षकाची भूमिका काय आणि त्यांनी व्यवस्थित आपले कुठले रोल्स एक्झिक्यूट करायचे आहेत, तर त्यासाठी ह्या पेपर वन आहेत. आणि पेपर वन मध्ये आपण बघितलं होतं की सिम्पली त्यानंतर अपॉर्च्युनिटीज या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. आणि पेपर वन मध्ये आपल्याला 10 युनिट्स आहे आणि 10 युनिट सुद्धा एका शिक्षकाला किंवा एक सिनियर कॉलेजच्या असिस्टंट प्रोफेसरला, सहाय्यक प्राध्यापकाला फार महत्वाचे असतात. तर त्यानंतर आपण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण काही प्रश्न बघितले होते की टीचिंगशी रिलेटेड काही प्रश्न बघितले, त्याला कसे उत्तर द्यायचे ते सुद्धा आपण बघितलं होतं. त्या व्यतिरिक्त ब्लूम्स टॅक्सॉनॉमी, आता जर आपण इव्हन दो जर तुम्ही कुठे क्वेश्चन पेपरचे सेटर असाल तर तुम्हाला सांगितलं जातं किंवा इन्स्ट्रक्ट केलं जातं की ऍज पर द नॉर्म्स और अकॉर्डिंग टू ब्लूम्स टॅक्सॉनॉमी तुम्हाला तो क्वेश्चन पेपर सेट करायचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांकडनं काय अपेक्षित आहे, त्यांनी कशा पद्धतीचे उत्तर द्यायला पाहिजे, की ज्यामध्ये त्याला या सगळ्याच सहाही गोष्टींचा आपल्याला काय म्हणता येईल की त्यांना सहाही गोष्टींविषयी विचार करता आला पाहिजे. लाईक रिमेंबर, अंडरस्टँडिंग, अप्लाय, अनालाइज, इव्हॅल्युएट अँड क्रिएट. तर या पद्धतीने जर आपल्याला विद्यार्थ्यांकडनं इव्हॅल्युएशन एक्सपेक्ट करायचं असेल तर आपल्याला ऍज अ टीचिंग सुद्धा किंवा टीचिंग लर्निंग प्रोसेस सुद्धा त्याला काय म्हणते त्याला समर्पक अशीच करावं लागेल. तर मित्रांनो, त्यासाठीच आपण ब्लूम टेक्सॉनॉमी बघितली होती, ब्लूम टेक्सॉनॉमीच्या लेवल्स बघितल्या होत्या. त्यानंतर आपण बघितलं होतं की गार्डनर्स थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स. म्हणजे गार्डनर्स यांनी सांगितलंय की आपण एखादा विद्यार्थी आहे तर त्याच्यामध्ये मोर दॅन 1, 2 ऑर द 3 इंटेलिजन्स असू शकतं, किंवा देर मे बी 9 इंटेलिजन्स अवेलेबल और मे बी possesses by any of the child. That child we can consider the extraordinary child. एखादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी आपण ज्याला व्हर्सटाईल मुलगा म्हणतो, तर दॅट पर्टिक्युलर चाइल्ड मे पजेस ऑल द 9 इंटेलिजन्स, म्हणजे 9ही इंटेलिजन्स त्याच्यामध्ये असू शकतात. पण त्यापैकी आपण त्याला कुठल्या इंटेलिजन्सला कशा पद्धतीने चॅनलाइज करतो किंवा त्याला आपण ट्रेन करतोय आणि त्या ट्रेनिंगनुसार त्या इंटेलिजन्स विषयी केलेल्या कामानुसार तो त्याचं आयुष्य समोरचं घडवत असतो. तर त्यामुळे गार्डनर्स थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स ही पण आपल्यासाठी फार महत्वाची आहे. याच्यासोबतच आपण बघितलं होतं की काही टीचिंगचे कन्सेप्ट बघितले होते की टीचिंग कशाला म्हणायचं, की हाऊ एनी ऑफ द लेसन विल बी फ्रेम, कुठलाही एखादा लेसन कसा फ्रेम होतो. त्यानंतर आपण टीचिंगचे ऑब्जेक्टिव्ह बघितले होते. तर मी तुम्हाला सिंपल लँग्वेज मध्ये टीचिंगचं ऑब्जेक्टिव्ह सांगितलं होतं की टू इनकल्केट कॉम्पिटन्सीज अमॉंग द लर्नर्स. म्हणजे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या आपल्याला क्षमता घडवायच्या आहे आणि त्यांच्यात ज्या क्षमता आपल्याला घडवायच्या आहे किंवा आपल्याला बिंबवायच्या आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला ज्ञान म्हणजे नॉलेज, त्यानंतर स्किल आणि तिसरी गोष्ट म्हणजे ऍट्रिब्यूट्स. दॅट इन्क्लूड्स द ऍटिट्यूड अँड लाईक अ कम्युनिकेशन, सो मेनी ऍस्पेक्ट्स आर देअर. तर त्याला आपण इन शॉर्ट वी कॅन से इट ॲज अ KSH. तर त्या KSH वरती सुद्धा आपल्याला काम करणे गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघितलं की लेवल्स ऑफ टीचिंग कुठल्या असायला पाहिजे. म्हणजे द मोस्ट थॉटफुल लेवल इज अ रिफ्लेक्टिव्ह लेवल आहे ना, म्हणजे मिडल वन इज द अंडरस्टँडिंग लेवल अँड द फर्स्ट वन इज द मेमरी लेवल. म्हणजे तो फक्त मगअप करतोय तर दॅट इज नॉट सफिशियंट फॉर बिकमिंग दॅट गर्ल और गाय एज अ बेटर सिटीजन. सो ही मस्ट कन्वर्ट हिज मेमरी लेवल टू रिफ्लेक्टिव्ह लेवल. म्हणजे एका मोस्ट थॉटफुल लेवल वरती त्याला कन्वर्ट झालं पाहिजे. म्हणजे त्यांनी जे काही ज्ञान अर्जित केलेलं आहे त्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी स्वतःचं जीवन जगण्याकरिता किंवा दुसऱ्याचं जीवन सुखकर होण्याकरिता करायला पाहिजे. जसं आपण नेहमी म्हणतोय की आपण एखादी विज्ञानामध्ये जो रिसर्च करतोय किंवा सायंटिस्ट ज्याला आपण संशोधक म्हणतो, तर ते काय करतात, तर ते आपल्या लाईफला एक सुखकारक होण्याचा प्रयत्न करतात. आणि ती लेवल म्हणजे काय, तर एक रिफ्लेक्टिव्ह लेवल आहे. म्हणजे जसं आपल्याला माहित आहे थॉमस अल्वा एडिसनचं जर आपण एखादी एक्झाम्पल घेतलंय की त्यांनी बल्ब बनवला तर वॉज इट रिअली रेस्ट्रिक्टेड टू हिमसेल्फ ओनली, त्यांनी फक्त स्वतःसाठी उपयोग केला का, तर उत्तर असं आहे की नाही. त्यांनी तो समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि बिकॉज ऑफ हिज इन्व्हेन्शन नाऊ वी हॅव द लाइटिंग अँड ऑल, म्हणजे आपल्याला प्रकाश मिळतो आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांनी जो कुठला लेसन शिकतो आहे, इट मे बी रिलेटेड टू सायन्स, हिस्ट्री, जिओग्राफी किंवा पॉलिटिकल सायन्स, तर तो त्याच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने आणि कुठे उपयोगी होतील, तर दॅट इज द लाईक वी कॉल्ड इट एज अल्टिमेट लेव्हल अँड दॅट इज व्हॉट वी कॉल्ड एज अ रिफ्लेक्टिव्ह लेव्हल. म्हणजे मोस्ट थॉटफुल लेव्हल ही त्यांनी अचीव्ह करणे अपेक्षित आहे. त्यानंतर आपण बघितलं होतं की टीचर्सच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात. एक टीचर म्हणून जेव्हा तो वर्गामध्ये जातो तर त्याकडनं विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा असतात,
तर विद्यार्थ्यांच्याच नाही तर त्यांच्या ऑर्गनायझेशनच्या काय अपेक्षा आहेत, ऑर्गनायझेशन नाही तर समाजाच्या काय अपेक्षा आहेत, आणि त्या अपेक्षा तो टीचर पूर्ण करतो काय, किंवा तो कशा पद्धतीने करू शकेल. तर या सगळ्या गोष्टी आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ टीचर्स मध्ये आपण इन डिटेल मागच्या सेशन मध्ये बघितल्या होत्या. त्यानंतर बेसिक रिक्वायरमेंट्स ऑफ टीचिंग मध्ये आपण या सगळे पॅरामीटर्स बघितले होते, ज्यामध्ये टीचिंगचे 3 व्हेरिएबल्स आहेत. त्यानंतर प्रोफेशनलिझम, हाऊ इट प्लेज इम्पॉर्टंट रोल इन द करिअर ऑफ टीचर अँड अगेन फॉर द डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट्स, हे पण बघितलं होतं. टीचर स्टुडंट रिलेशनशिप कशी असायला पाहिजे, स्टुडंट डिसिप्लिन विषयी वेगवेगळे उदाहरणं आपण घेतले होते, की हाऊ इट मॅटर्स टू बिकम द बेटर सिटीजन, किंवा आपलं एक सुटेबल एन्व्हायरमेंट आहे, क्लासरूम एन्व्हायरमेंट आहे, किंवा आपला सराउंडिंगचं एन्व्हायरमेंट आहे. समजा तुम्ही तुमच्या क्लासरूम मध्ये शिकवत आहात आणि क्लासरूमच्या बाहेर कुठेतरी एखादी फार मोठा प्रोग्राम चालू आहे आणि त्यांनी फार जोराने आवाज सुरू केला आहे, तर इज इट पॉसिबल टू टीच इन सच टाइप ऑफ एन्व्हायरमेंट, तुम्ही फार चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या एन्व्हायरमेंट मध्ये शिकवू शकणार का? तर सहज उत्तर निघेल की नाही, आन्सर इज नो. तर मग मित्रांनो, या एन्व्हायरमेंट तर ते सुटेबल एन्व्हायरमेंट नाही, तर मग आपण सुटेबल एन्व्हायरमेंट कसं बनवू शकतो, किंवा साऊंड प्रूफ क्लासरूम कशी बनवू शकतो, या सुद्धा गोष्टींवरती विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर टीचर्स अँड स्टुडंट डिवोशन इन टीचिंग अँड लर्निंग, हे सुद्धा आपण मागच्या ह्याच्यात बघितलं होतं. त्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर आपण वेगवेगळे एमसीक्यूज बघितले होते, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, आणि त्या मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सला आपण कशा पद्धतीने डील करायचं हे सुद्धा मागच्या क्लासमध्ये आपण बघितलं होतं. त्यामुळे मी आता हे सगळे पास ऑन करतो आहे. ओके, तर हे सगळे आपण एमसीक्यूज बघितले होते. या एमसीक्यू नंतर आज आपण आजच्या या 5व्या सत्रामध्ये टीचिंग अँड रिसर्च ऍप्टिट्यूडच्या 5वं आणि आज आपण 6वं अशा पद्धतीने 2 सत्रांचं प्लॅन केलेलं आहे. तर आपल्याकडे जी लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स आहे, तर आपण त्याविषयी जास्त एम्फसाइज करणार आहोत. आपण मागच्या वेळेस टीचर्स कॅरेक्टरिस्टिक्स विषयी बघितलं होतं, आज आपण लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्सला फोकस करणार आहोत. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे काही जे काही अदर प्रश्न असतील तर ते तुम्ही इथे लिहू शकता चार्टमध्ये, की जेणेकरून आपण त्याला त्याची उत्तरं आपल्याला देता येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. येस, लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये आपण बघू शकतोय की सगळ्यात महत्वाची जी लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स आहे, म्हणजे कुठलाही लर्नर आहे, एखादी विद्यार्थी आहे आपल्या वर्गामध्ये, तर त्याच्या वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स असू शकतात त्याच्या. तर त्यामध्ये आपण सगळ्यात पहिली बघतोय की डायव्हर्सिटी, म्हणजे तो कुठल्या कल्चरमधनं आलेला आहे. आपल्याला माहित आहे की आपल्याकडे आपल्या इंडियामध्ये वी हॅव द डिफरंट कल्चर्स, तर तो कुठल्या कल्चरमधनं आलेला आहे, त्याची इकॉनॉमिक कंडिशन्स पण वेगळ्या असू शकतात, पॉलिटिकल बॅकग्राऊंड वेगळं असू शकतं. तर या सगळ्या सोशिओ इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड आहे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, तो रुरल आहे की ग्रामीण आहे की शहरी आहे, तर अशा पद्धतीची डायव्हर्सिटी आपल्या क्लासमध्ये असू शकतो. आता त्या कॅरेक्टरिस्टिक्सला किंवा तशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांसोबत आपण कसं डील करायला पाहिजे ते आपल्याला बघता येईल. त्यानंतर लर्निंग कॉन्टेक्स्ट, आपल्याला लर्निंग कॉन्टेक्स्ट म्हणजे आपण जे काही वर्गामध्ये डील करणार आहे, तर त्या पद्धतीने म्हणजे ते स्टुडंट्सला फेवरेबल असायला पाहिजे. जर ते स्टुडंट्स विषयी फेवरेबल नसेल तर काय होणार, की आपण जे काही बोलणार किंवा ज्या काही गोष्टी आपण त्यांच्याशी शेअर करणार, तर ते सपोज आता एक जस्ट एक मला नेहमी प्रश्न यायचा, मी पहिलं सेशन थोडं मिक्स घेतलं होतं की इंग्लिश, हिंदी आणि मराठीचं कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न केला, बट आय गॉट सम कमेंट्स की सर मराठीत घेतलं तर फार छान होईल. तर समजा सपोज मी माझं सेशन जसं घेतलं तसंच कंटिन्यू केलं असतं, तर ज्या काही मला विद्यार्थ्यांचे फोन येत आहे किंवा कमेंट्स बघितल्या की सर सेशन फार सुंदर झालं आहे किंवा आम्हाला सगळं समजलेलं आहे. काल मला एक फोन आला की सर मी मोटिवेट झाले बेसिकली, की तुमच्या जे काही सत्र आहे त्यामुळे मला असं वाटतंय आता की मी नेट सेट या विषयाची तयारी करायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे जर समजा मी लर्निंग कॉन्टेक्स्ट जर माझे बदलवले नसते तर काय झालं असतं, की अशा पद्धतीने मी कुणाला मोटिवेट करू शकलो नसतो किंवा मला जे काही पोहोचवायचं आहे ते झालं नसतं. तर डिपेंडिंग अपॉन लर्नर्स वी हॅव ऍज अ टीचर वी हॅव टू बिहेव. देन लर्नर्स गोल, आपल्याला ते पण एक फार महत्वाचं आहे की आपला लर्नर कशासाठी वर्गामध्ये येतो. तर प्रत्येक वेळेस लर्नर्सचं गोल हे डिफरंट असतो.
जर समजा सपोज तो ज्युनियर के जी किंवा आपण ज्याला म्हणतो LKG, ज्युनियर KG किंवा आपल्याला पहिल्या दुसऱ्या वर्गात किंवा 5व्या वर्गापर्यंत जर तो येत असेल, तर आपल्याला माहिती आहे त्याचं प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह काय असतं, की त्याला भाषेचं ज्ञान होणे किंवा शब्दांची ओळख होणे किंवा त्याला अंकांची ओळख होणे, म्हणजे नंबर्स समजणे किंवा पाढे समजणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपण समजतोय की स्कूलिंगमध्ये असेल. त्यानंतर जर तो हायस्कूलमध्ये गेला तर याच गोष्टींची लेवल थोडी वाढलेली असते. म्हणजे त्याला मग मॅथमॅटिक्समध्ये काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आले पाहिजे. सायन्समध्ये त्याला वेगवेगळ्या लॉज जे काही असतात, मे बी द न्यूटन्स लॉज ऑर व्हॉट एव्हर द लॉज, तर त्या लॉजचं थोडंसं अप्लिकेशन किंवा दैनंदिन जीवनामध्ये कुठे आहे, तर अशा पद्धतीचा त्यांचा एज्युकेशनचा गोल असतो. मग त्यानंतर जर आपण बघितलंय की जेव्हा ते ज्युनियर कॉलेजला पोहोचतात, तर तेव्हा त्यांचं एक गोल डिसाईड झालेलं असतं आपल्याला, की त्यांना आर्ट स्ट्रीम मध्ये जायचंय, कॉमर्स स्ट्रीम मध्ये जायचंय किंवा सायन्स स्ट्रीम मध्ये जायचंय. आपल्याकडे तीनच या मॅक्झिमम डिसिप्लिन्स आहेत, म्हणजे आपण जे काही कॅटेगरी करतो. आणि त्याचं जे काही गोल असतं, म्हणजे त्याला अभियंता बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, वैज्ञानिक बनायचं आहे, किंवा त्याला आर्टिस्ट बनायचं आहे किंवा पेंटर बनायचं आहे, व्हॉट एव्हर इट मे बी. सो डिपेंडिंग अपॉन हिज ऑर हर चॉईस दे विल सिलेक्ट देअर स्ट्रीम इन देअर 11th क्लास. म्हणजे अशा पद्धतीने ते त्यांच्या 11व्या वर्गामध्ये सिलेक्ट करतात. आता एकदा त्यांचं थोडं गोल आणखी थोडं नॅरो डाऊन जायचं असेल, तर मग ते काय करतात, की एका स्पेशलाइज विषयाकडे पुन्हा वळण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सम स्टुडंट्स मे गो फॉर इंजिनिअरिंग, सम स्टुडंट्स मे गो फॉर द मेडिकल सायन्स, किंवा काही आणखी वेगळ्या कोर्सेसला जातील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर समजा तुम्ही आपण टीचर आहे, तर आपल्याला त्या त्या गोलनुसार किंवा स्टुडंट्सच्या ज्या काही ओरिएंटेशन नुसार वर्गामध्ये आपल्या डील करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर डिजिटल नेटिव्ह आपल्याला माहिती आहे की हाऊ मच दे आर केपेबल ऑफ अंडरस्टँडिंग किंवा युटिलायझिंग द डिव्हाइसेस. म्हणजे त्यांच्याकडे जे काही डिव्हाइसेस आहे, सपोज कम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, तर ते कशा पद्धतीने यूज करतात किंवा करू शकतात. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा फार महत्वाच्या आहेत. तर या या पद्धतीने डिजिटल नेटिव्ह काय आहे. तर त्यानंतर आणखी एक लर्नरची कॅरेक्टरिस्टिक्स असतं फार महत्वाची, म्हणजे त्यांचं प्रायर नॉलेज काय आहे. आपल्याला माहिती आहे की कोविडच्या काळामध्ये आपण बघितलंय की विद्यार्थी म्हणतोय आता की तो फायनल इयरला पोहोचला, कारण की मागले 2 वर्ष त्यांनी कोविडमध्येच अभ्यास केला. आणि अभ्यास करताना त्याच्याकडे काही संसाधने कमी असेल, काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही फॅमिली कंडिशन्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर म्हणजे त्याचं त्या विषयाविषयी कदाचित प्रायर थोडं तेवढं नाही आहे. पण आपल्याला इन दॅट सिच्युएशन ऍज अ शिक्षक काय करायला पाहिजे, तर नोंद करा कंडिशन जेव्हा त्याचं प्रायर नॉलेज कम्पॅटेबल नाही आहे किंवा सुसंगत नाही आहे जो विषय तुम्ही शिकवणार आहात, तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला काही ब्रीच कोर्सेस डिझाईन करावं लागेल. आणि त्या ब्रीच कोर्सेस थ्रू त्याला तुम्हाला शिकवावं लागेल की जे काही मागची गॅप आहे, दॅट गॅप यू नीड टू फिल. तर अशा पद्धतीने डिपेंडिंग अपॉन लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला क्लासरूम मध्ये डील करणे गरजेचं आहे. पण त्यामधील या सगळ्या महत्वाच्या कॅरेक्टरिस्टिक्स तुम्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा लक्षात ठेवा, आणि त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर लिहिता येतील. आपल्याकडे आता नेक्स्ट टॉपिक आहे आपला लर्निंग स्टाईल्स. आता आपल्याला जर आपण लर्निंग स्टाईल्स बघितल्या, तर देर आर डिफरंट लर्निंग स्टाईल्स. तर आपण जर बघितल्या तर डिफरंट लर्निंग स्टाईल्स आहे. तर त्या डिफरंट लर्निंग स्टाईल्स मध्ये आपल्याला बघता येईल की फेल्डर अँड सिल्वरमन या दोन विचारवंतांनी किंवा जे काही ऑथर्स आहे किंवा रिसर्चर आहेत, त्यांनी काही गोष्टी आपल्याकडे एक कन्साइज वे मध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्यात पहिली जी लर्निंग स्टाईल असतो, कुठलाही एक विद्यार्थी ज्ञान कसं ग्रहण करतो, तर सगळ्यात पहिली त्याची लर्निंग स्टाईल ही असते व्हिज्युअल लर्निंग. तो व्हिज्युअल लर्निंग मध्ये काय करतो, तो कुठल्याही पिक्चरच्या माध्यमातून किंवा डायग्रामच्या किंवा डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला माहिती आहे, जर आपल्याला एखादी गोष्ट जर शिकवायची असेल, तर वर्गात फक्त लेक्चर मेथडनी न शिकवता जर तुम्ही डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवले, मी सिंपल एखादी एक्झाम्पल देतोय की लाईक इनर्शिया किंवा आपण ज्याला जडत्व म्हणतो, त्याचं एक फार सिंपल एक्सपेरिमेंट आपण बघतोय की लहानपणापासून आपले टीचर्स आपल्या क्लासमध्ये करायचे. त्या एक्सपेरिमेंट मध्ये टीचर काय करायचे की एक आपल्याला माहित आहे की ग्लासमध्ये पाणी टाकायचे, त्यावरती एक पोस्ट कार्ड ठेवायचे आणि पोस्ट कार्डवर कॉइन ठेवायचे.
आणि देन दे ट्राय टू जस्ट लाईक किक किंवा एक थोडंसं पिंच पोस्टकार्डला करायचे. तर आपल्याला लक्षात यायचं की पोस्टकार्ड हा सरळ ग्लासवरनं घसरून निघून जायचा, पण कॉइन हा पोस्टकार्ड सोबत जायचा नाही. सो दॅट कॉइन यूज टू इन्सर्ट इनसाइड द ग्लास. म्हणजे अशा पद्धतीचं डेमॉन्स्ट्रेशन करून आपण शिकवलं तर आपल्याला विद्यार्थ्यांना कुठलाही विषय समजण्यासाठी सोपा जाईल. त्यानंतर आपण बघितलं की साऊंड, द लॉज ऑफ साऊंड किंवा वेगवेगळे ध्वनीचे नियम किंवा लाईटचे वेगवेगळे नियम आहे, आपण ज्याला म्हणतो की रिफ्रॅक्शन, रिफ्लेक्शन. तर आपण ते जर समजा सपोज छोट्या छोट्या एक्सपेरिमेंट, छोट्या छोट्या डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून शिकवले, तर डेफिनेटली ते शिकण्यात ते फार ते ज्ञान जे काही ग्रहण करतील ते फार लॉंग टर्म त्यांच्यामध्ये बिंबवल्या जातील. आपल्याकडे माहित आहे एक सिंपल आपण लेन्सचा एक एक्सपेरिमेंट करायचो, ज्याला आपल्याला माहिती आहे की कॉन्व्हेक्स लेन्स घ्यायचो आपण, आणि कॉन्व्हेक्स लेन्स मध्ये सिम्पली आपण एक उन्हात जायचो आणि उन्हात आपण विद्यार्थ्यांना किंवा आपल्या टीचरने आपल्याला कदाचित दाखवलं असेल की एक पेपर जळताना. आता पेपर जळताना काय पेपर जळायचा, कारण की आपल्याला माहिती आहे जे सूर्यकिरणे होती ती कॉन्व्हेक्स लेन्समुळे दॅट विल गेट कॉन्व्हर्ज, म्हणजे एका ठिकाणीच ते कॉन्सन्ट्रेट व्हायची आणि ते कॉन्सन्ट्रेट झाल्यामुळे त्यांची एनर्जी ही फार जास्ती असायची आणि त्या जास्ती एनर्जीमुळे आपण बघायचो की पेपर जळायला सुरुवात व्हायची. तर मित्रांनो असं जर आपल्याला शिकवलं तर आपण आपला कॉन्व्हेक्स लेन्सचा जो कन्सेप्ट आहे तो फार चांगल्या पद्धतीने आपल्याला शिकता येतील. आणि ऍट द सेम टाइम जर टीचरनी कॉन्केव्ह लेन्स ठेवली आणि दोन्ही लेन्सेसला एकाच वेळेस उन्हामध्ये एकाच कागदाच्या वरती ठेवले आणि बघितलं की कुठल्या लेन्समुळे कागद जळतो, तर आपल्याला सरळ उत्तर मिळेल की कॉन्व्हेक्स लेन्समुळे कागद जळतोय. तो कॉन्केव्ह लेन्समुळे जळू शकत नाहीये, कारण की एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होत आहे रेज, दुसऱ्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे व्हिज्युअल जे काही लर्निंग स्टाईल आहे दॅट इज द बेस्ट लर्निंग स्टाईल. आणि म्हणून आपण आता तुम्हाला माहित आहे की आजच्या जनरेशन मध्ये आपण काय प्रयत्न करतात किंवा प्रत्येक शिक्षक काय प्रयत्न करतो, प्रत्येक शिक्षक प्रयत्न करतो आहे की तर प्रत्येक शिक्षक हा प्रयत्न करतोय की आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला जेव्हा पोहोचायचं आहे तर आपण ऑडिओ व्हिज्युअल एड्सचा कशा पद्धतीने उपयोग करू शकतो. मित्रांनो मला काही रिस्पॉन्स होते, आता स्लाइड चेंज होईल. नाऊ प्लीज चेक. येस, सो लेट अस मूव. तर आपण बघतोय की दुसरी जी आपली जी काही लर्निंग स्टाईल आहे त्या आपण लर्निंग स्टाईलला आपण म्हणतोय की सेकंड जी लर्निंग स्टाईल आहे ती आहे ऑडिटरी. आता ऑडिटरीचा काय फायदा होतो, तर आपण बघूया की ऑडिटरी लर्निंग मध्ये जो काही विद्यार्थी आहे, आपल्याला एक सिंपल माहिती आहे क्लासरूम मध्ये जी लेक्चर मेथड वापरलं जातं त्या लेक्चर मेथड मध्ये काय होतंय की थ्रू वर्ड्स अँड साऊंड्स, म्हणजे फक्त टीचर बोलतोय आणि विद्यार्थी ऐकतात आहे. तर त्याचं माहिती आहे आपल्याला की त्याचा इम्पॅक्ट हा फार जास्ती काय राहू शकत नाही. तर त्यामुळे द व्हिज्युअल इज द बेस्ट वन, ऑडिटरी इज जस्ट समवॉट इन्फेरियर टू व्हिज्युअल. देन थर्ड वन इज अ सेन्सरी एक्सटर्नल. तर कुठल्या गोष्टी जे काही आपल्याला की साईट्स आहे, साऊंड अँड फिजिकल सेन्सेशन्स. तर जर समजा सपोज तुम्हाला एखादी बायोलॉजी शिकवायची आहे, बायोलॉजिकल पार्ट आहे किंवा कुठल्या जर सेन्सेशन्सनी आपल्याला शिकवायचं असेल, तर तुम्हाला माहिती आहे वी हॅव द सेन्सरी ऑर्गन्स. तर बिकॉज ऑफ दॅट आपण त्या सेन्सरी ऑर्गन्समुळे सुद्धा एक चांगल्या पद्धतीने शिकण्याचा प्रयत्न होऊ शकतो. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द गुड लर्निंग स्टाईल. देन इंट्युटिव्ह इंटरनल पण आहे, इनसाइट्स अँड लाईक दॅट गिव्ह द इनसाइट्स. देन त्यानंतरची जी लर्निंग स्टाईल आहे इंडक्टिव्ह. आता ही फार महत्वाची आहे मित्रांनो. इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह हे रिझनिंगचे सुद्धा पार्ट्स आहेत.
आणि आपण एका चॅप्टरमध्ये जी व्हर्बल रिझनिंग वगैरे आपल्याकडे आहे, रिझनिंग नावाचं चॅप्टर आहे, 6 नंबर, तिथे आपण बघूया. इंडक्टिव्हचा अर्थ काय होतो? फ्रॉम फॅक्ट्स अँड ऑब्झर्वेशन टू इन्फर अ प्रिन्सिपल. आता याचा अर्थ काय आहे की तुम्हाला माहिती आहे की मी एक फार सोपं उदाहरण दिलं होतं मागच्या पण क्लासमध्ये, की एक ऍपल झाडाच्या खाली पडलाय, न्यूटनने ऑब्झर्व केलं. त्यानंतर न्यूटनने, मी तुम्हाला एक साधं एक जस्ट जोकिंग काइंड ऑफ द थिंग म्हटलं की देन ही वेंट टू द वेंट टू लाईक वेंट टू द मँगो ट्री, म्हणजे एक आंब्याच्या झाडाखाली गेला असेल, तो पुन्हा एखाद्या दुसऱ्या झाडाखाली गेला असेल, किंवा नंतर वरती दगड फेकून बघितला, तो पण खालीच यायचा. तर फायनली काय झालं की ही हॅज कलेक्टेड नंबर ऑफ फॅक्ट्स. म्हणजे त्यांनी प्रत्येक वेळेस मग छोटा दगड, मग मोठा दगड, मग प्लास्टिकचा बॉल फेकून बघितला असेल. तर अशा सगळे वेगवेगळे जेव्हा ऑब्झर्वेशन किंवा त्यांनी फॅक्ट्सला कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला, तर फायनली ही कन्क्लुडेड की कुठलीही गोष्ट जर तुम्ही वरती फेकली किंवा वरून एखादी प्रत्येक गोष्ट येणारी ही नेहमी खालीच येते, ती त्याच्या वरती जात नाही. आणि देन फायनली ही हॅज गिव्हन सर्टेन लॉज. म्हणजे इंडक्टिव्ह लर्निंग स्टाईल मध्ये ही इज जस्ट ट्राइंग टू कन्क्लूड सम लॉज ऑर द थेरीज. तर अशा पद्धतीने जी काही लर्निंग असतं त्याला म्हणतात इंडक्टिव्ह. आणि डिडक्टिव्ह ही याच्या उलटी आहे. म्हणजे त्याला लॉज किंवा थेरीज माहिती आहे, न्यूटन्स लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन माहिती आहे, तर तो काय करेल, वरती खरंच एखादी गोष्ट फेकून बघेल. कधी छोटा बॉल, मग मोठा बॉल, प्लास्टिकचा बॉल, कागदाचा तुकडा, अशा सगळ्या गोष्टी तो वरती फेकून बघेल. पण त्याला फायनली एक ऑब्झर्व होतील की प्रत्येक वेळेस जी कुठली गोष्ट म्हणजे मास वरती डिपेंड नाही आहे, पण तरी प्रत्येक गोष्ट ही खालीच येत आहे. तर व्हाय इट इज सो, ज्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतोय, तर ही जे काही पद्धतीची लर्निंग असतात त्या लर्निंगला तो म्हणतोय की डिडक्टिव्ह लर्निंग आहे. ही लर्निंग म्हणजे कुठली आहे? डिडक्टिव्ह. तर या पद्धतीने इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह मधला डिफरन्स तुम्हाला समजायला पाहिजे. इंडक्टिव्ह म्हणजे कुठल्याही फॅक्ट्स पासून फायनली लॉज बनतात, आणि डिडक्टिव्ह मध्ये लॉज पासून तो वेगवेगळे उदाहरणं एक्सप्लेन करू शकतो. म्हणूनच त्याला म्हणतात फ्रॉम अ प्रिन्सिपल टू डिड्यूस अप्लिकेशन्स अँड कॉन्सिक्वेन्सेस. तर ही सुद्धा एक फार महत्वाची लर्निंग आहे. त्यानंतर आपण बघतोय की ऍक्टिव्हली एनी ऑफ द स्टुडंट कॅन लर्न लाईक थ्रू फिजिकल एंगेजमेंट ऑर डिस्कशन्स. तर आपण बघू शकतोय की एखादी ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे किंवा ज्याला आपण रोल प्ले म्हणतो, तर त्या रोल प्लेच्या माध्यमातून सुद्धा तो शिकण्याचा प्रयत्न करतोय. दॅट इज वॉट द ऍक्टिव्हली लर्निंग स्टाईल. देन द रिफ्लेक्टिव्हली थ्रू इंट्रोस्पेक्शन, तो स्वतःमध्ये बघतोय, स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करतोय की वेदर द थिंग इज गोइंग इज राईट ऑर रॉंग. ज्या कुठल्या गोष्टी ज्या कुठल्या गोष्टी आपल्याकडे घडतायत, तर त्या एकदम म्हणजे रिफ्लेक्टिव्हली कशा आहेत ते सुद्धा तो शिकण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर सिक्वेन्शियली ऍज अ सिरीज ऑफ रिलेटेड स्टेप्स, म्हणजे तो प्रत्येक स्टेप्स मध्ये वन बाय वन जाण्याचा प्रयत्न करतोय. समजा सपोज त्याला एखाद्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, लहान असताना आपण एखाद्या पिक्चरचे आपल्याकडे पार्ट्स असायचे, त्या पार्ट्सला आपण जोडण्याचा प्रयत्न करायचो विथ द हेल्प ऑफ सम ब्लॉक्स. तर आपण त्यामध्ये कुठल्या तरी एक सिक्वेन्स मेंटेन करण्याचा प्रयत्न करायचो. जसं आपल्याला माहित आहे की एलिफंटचे पीसेस, म्हणजे एलिफंटच्या पिक्चरचे पीसेस बेसिकली आपल्याकडे इन फॉर्म ऑफ ब्लॉक्स असायचे, आणि आपण त्याला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करायचो. म्हणजे फायनली आपण लर्न करायचो की फ्रॉम लाईक हेड टू टेल,
आपल्याला कशा पद्धतीने कनेक्ट करता येईल ते. तर त्यानंतर एक आपल्याकडे आहे की मला hello, extremely sorry for a connection loss. So this time joining. Yes.
सो फ्रेंड्स, आपण या ज्या गोष्टी बघितल्या आहे की वेगवेगळ्या ज्या लर्निंग स्टाईल आहे, तर या आता ओके, सो लेट अस मूव. तर आपण ज्या या सगळ्या वेगवेगळ्या लर्निंग स्टाईल्स बघितल्या आपण कुठल्या असतात ते. नाव आता आपण बघूया की कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मॉडर्न लर्नर. तर आपले जे आपण बघत होतो की दिस इज वॉट द रुटीन स्टाईल ऑफ द लर्नर. पण जे आजच्या जनरेशनचे जे मुलं आहेत तर त्यांच्या वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते पण आपण बघूया. सगळ्यात पहिली त्यांची कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते म्हणजे इम्पेशंट आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे इंटरनेटचं कनेक्शन लॉस झालं तर आपण जी जनरेशन आहे ती आपण वेट करू शकतो, आपण पुन्हा रिकनेक्ट होण्याचा प्रयत्न करू शकतो. पण जर तीच आजच्या जनरेशनच्या मुलांना म्हटलं तर दे विल नेव्हर वेट. कारण की आपण हे पण दिवस बघितलेले होते की अर्धा अर्धा तास आपल्याला एखादी वेबसाईट ओपन होण्यासाठी लागायचे. तर तर त्या पद्धतीने सगळ्यात पहिली कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, तर आजचे लर्नर इम्पेशंट आहे. त्यानंतर जी दुसरी आपण कॅरेक्टरिस्टिक्स बघूया, असे खूप उदाहरणं मिळेल तुम्हाला. इम्पेशंट, त्यांना फार लवकर शिकायचं आहे, फार लवकर पुढे जायचं आहे आणि त्यामुळे त्यांची सस्टेनेबिलिटी ही फार कमी आहे. तर आपल्याला ती सस्टेनेबिलिटी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर ते इंथुझियास्टिक आहे. दे आर रिअली विलिंग टू लर्न नंबर ऑफ थिंग्स. म्हणजे त्यांना एकाच वेळेस, मी तुम्हाला एक साधं छोटंसं उदाहरण सांगतोय. माझा मुलगा 7 वर्षाचा आहे. त्याला ही इज इन सेकंड स्टँडर्ड. तर त्याला एकाच वेळेस त्याला फुटबॉल शिकायचा आहे, व्हॉलीबॉल शिकायचा आहे, बास्केटबॉल शिकायचा आहे. त्याला अशा पद्धतीने सगळंच. तर दिस इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ स्मॉल चाइल्ड. पण स्मॉल चाइल्डचीच नाही, तर आपण जर बघितलं तर एक कॉलेजचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्या पण त्याच कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. माझ्या क्लासमध्ये मी आय एम डीलिंग विथ सम सायन्स स्टुडंट्स फॉर ग्रॅज्युएशन. तर त्यामध्ये काही स्टुडंट्स, त्यांना आयटी पण शिकायचं आहे, त्यांना एंटरप्रिनरशिप पण शिकायचं आहे, त्यांना उद्योजक पण व्हायचं आहे, त्यांना जॉब पण करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने दे आर मोर इंथुझियास्टिक. त्यानंतर त्यांची मोबिलिटी फार फास्ट आहे. ते दे आर ऑलवेज मोबाईल. त्यांना एका ठिकाणून दुसरीकडे जाण्यामध्ये त्यांना कुठेही काहीही म्हणजे वेळ लागत नाही. आणि त्यानंतर दे आर ऑलवेज थिंक ऍज पर देअर कन्व्हिनियन्स. ते ते त्यांच्या कन्व्हिनियन्सनीच कुठलीही गोष्ट मिळावी या पद्धतीने विचार करत असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या जे काही लर्नर्सच्या कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्यांचा विचार करून आपल्याला आपल्या क्लासरूम मध्ये कशा पद्धतीने त्यांना मॅक्झिमम गोष्टी शेअर करता येईल याचा प्रयत्न करणे फारच महत्वाचं आहे. तर या सगळ्या आपल्या लर्नरच्या ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्यांच्या सोबत पण आपल्याला जाणे गरजेचं आहे. आता बघा, एक आपण यावरती समजा क्वेश्चन आला की व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मॉडर्न लर्नर, किंवा आजच्या मॉडर्न लर्नरच्या किंवा मॉडर्न जे काही विद्यार्थी, आधुनिक जगातील विद्यार्थी, त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स कुठल्या आहेत. तर तुम्हाला मे बी त्याचे लाईक ऑप्शन्स राहतील. कन्व्हिनियन्स, इम्पेशंट, इंथुझियास्टिक, आणि एक चौथा ऑप्शन असेल ऑल ऑफ दी अबव. तर तुमच्याकडे डेफिनेटली यू विल रिस्पॉन्ड टू ऑल ऑफ दी अबव. म्हणजे तुमचा आन्सर काय राहणार, ऑल ऑफ दी अबव. किंवा कदाचित एखादी रिकामी जागा किंवा ब्लँक स्पेस, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मॉडर्न लर्नर, आणि तुम्हाला इम्पेशंट, त्यानंतर एखादी इम्पेशंट राहील, आणि रेस्ट ऑफ द आन्सर्स विल बी फ्रॉम डिफरंट डोमेन. तर अशा वेळेस तुम्हाला इथला एखादी शब्द आहे तर तो म्हणजे तुमचं उत्तर होणार. तर तुम्हाला या 4 गोष्टी सातत्याने लक्षात ठेवायच्या आहे. आणि तुम्ही याला शॉर्ट फॉर्म मध्ये सुद्धा लक्षात ठेवू शकता. जसं CIEM, या लाईक यू कॅन सी लाईक माईक. तुम्ही याला लक्षात ठेवायचं जर असेल तर सिम्पल टेक्निक सांगतो. MIC, माईक. M म्हणजे मोबिलिटी, I म्हणजे इम्पेशंट, C म्हणजे कन्व्हिनियन्स, आणि E म्हणजे इंथुझियास्टिक्स. तर अशा पद्धतीने माईक सारखं एखादी शॉर्ट फॉर्म बनवला तर तो सोपं जाईल तुम्हाला लक्षात ठेवायला. मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की मॅनेजमेंटमध्ये द प्रिन्सिपल ऑफ मॅनेजमेंट कॅन बी रिमेंबर विथ द वर्ड लाईक अ पोस्ट डॉग. planning, developing, organizing, coordinating, organizing, then like reporting and the budgeting, or POCCC, POLC. तर अशा पद्धतीने जे काही लक्षात ठेवलं जातं तसंच तुम्ही इथे पण लक्षात ठेवा माईक हा वर्ड.
तर तुम्हाला हे खूप सोपं जातील लक्षात ठेवायला. त्यानंतर आपण बघूया की आपण जेव्हा लर्नरला कॅटेगराईज करतो, तर लर्नरला आपण कॅटेगराईज करू शकतोय की ॲडोलसंट लर्नर आहे. तर ॲडोलसंट लर्नरला आपण लर्नर्सचे आपल्याकडे कॅरेक्टरिस्टिक्स आहे की ॲडोलसंट लर्नर. तर आपण बघूया की ॲडोलसंट लर्नर जे आहे तर त्यांची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत. तर सगळ्यात पहिले बघा की ऍट दिस स्टेज लर्नर स्टार्ट थिंकिंग लॉजिकली अँड डेव्हलप द ॲबिलिटी टू व्हिज्युअलाइज रिलेशनशिप फॉर फ्युचर आउटकम्स. तर जेव्हा ते ॲडोलसंट किंवा जेव्हा टीनेजर्स मध्ये असतात तर ते काय करतात, दे आर थिंकिंग लॉजिकली. ते कुठे लॉजिक अप्लाय करतात आणि ते काय करतात की लॉजिक अप्लाय करून ते दे आर जस्ट डेव्हलप द ॲबिलिटी टू व्हिज्युअलाइज रिलेशनशिप फॉर फ्युचर आउटकम्स, की मी हे जर सपोज केलं तर याचा परिणाम काय होतील है ना. म्हणजे आणि खूपदा आपण बघतोय की त्यांचा जो समजा लॉजिकली त्यांनी व्यवस्थित विचार नाही केला तर ऍक्सिडेंट होण्याचे सुद्धा फार जास्ती परिणाम याच एज मध्ये असतात. आपण जसं म्हणतोय की मुलं बिघडतात किंवा मुलं त्यांचा ट्रॅक सोडतात, तो ट्रॅक नेमका कुठल्या एज मध्ये सोडतात, तर ते डेफिनेटली दे आर ऑलवेज ट्राइंग टू डिस्ट्रॅक्ट इन धिस पर्टिक्युलर स्टेज. त्यानंतर आपण बघतोय की adolescence इज द टाइम व्हेन लर्नर्स अटेन द डेव्हलपमेंट ऑफ इमॅजिनेशन अँड थिंकिंग. तो यामध्ये आपले एक इमॅजिनेशन आणि थिंकिंग कपॅसिटी सुद्धा डेव्हलप करतात. म्हणून तुम्हाला या एज मध्ये त्यांच्यासोबत डील करण्याच्या पद्धती वेगळ्या असतील आणि जेव्हा ते अडल्ट होतील तर अडल्ट झाल्यानंतर त्यांच्याशी डील करण्याच्या पद्धती ह्या वेगळ्या असतात. आपण जर समजा आपल्यासाठी महत्वाचे काय आहे, तर आपल्यासाठी महत्वाचे त्यांच्या अकॅडमिक कॅरेक्टरिस्टिक्स. आणि जर आपण आता अकॅडमिक कॅरेक्टरिस्टिक्स त्यांच्या बघितल्या तर अकॅडमिक कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये आपल्याला लक्षात येतील की जे ऍडोलसंट लर्नर आहे ते काय करतील की त्यांची अकॅडमिक कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये मुव्हिंग फ्रॉम कॉन्क्रीट टू ऍबस्ट्रॅक्ट थिंकिंग. ठीक आहे, एक त्यांच्याकडे एक लॉज आहे, फर्मली लॉज आहे, पण ते लॉजला कसं ब्रेक करता येईल. आपण बघतोय की बाईकचा स्टंट एक त्यांच्याकडे एक फंडामेंटल्स आहे की बाईक व मूव आपण लाईक 30 डिग्री अँगलच्या वरती नाही करू शकत, बट दे विल बी ट्राईंग फॉर 45 डिग्री, दे विल बी ट्राईंग फॉर लाईक more than 45 like a 60 degree and all, and definitely they will indulge into some accidents. तर अशा पद्धतीच्या गोष्टी दे आर लाईक ते एका एका कॉन्क्रीट याच्यापासून ऍबस्ट्रॅक्ट गोष्टींकडे मूव्ह होतात. त्यानंतर जसं मी तुम्हाला एक साधं एक्झाम्पल सांगतोय की एकदा मी छान सायन्सच्या एक्सपेरिमेंट्स वरती एक सेशन घेत होतो. तर एका साध्या मी म्हटलं ऍबस्ट्रॅक्ट थिंकिंग कशी असते, सो आय वॉज डिस्कसिंग अबाउट लेझर. मी विद्यार्थ्यांसोबत लेझर विषयी चर्चा करत होतो. तर एका साध्या एका एका ऍडोलसंट एज मधल्या विद्यार्थ्यांनी विचारलं की सर हा लेझर चंद्रावरती पडू शकतो का. म्हणजे नाव यू कॅन इमॅजिन. तर त्याचं एक इमॅजिनेशन बघा, त्यांनी एक इमॅजिन केलंय की मला जर समजा एवढ्या डिस्टन्सचा लेझर जर इन्सिडेंट करायचं असेल तर काय करता येईल. तर मे बी इट इज ऍबस्ट्रॅक्ट थिंकिंग, बट ऍट धिस एज दिस टाइप ऑफ द थिंकिंग इज ऑलवेज अरायजेस. त्यानंतर अन इंटेन्स क्युरियोसिटी अँड वाईड रेंज ऑफ इंटेलेक्च्युअल परस्यूट, फ्यू ऑफ विच आर सस्टेन्ड ओव्हर द लॉंग टर्म. आणि या सगळ्या गोष्टी काही गोष्टी तर लॉंग टर्म त्यांच्या सस्टेन करतात, काही गोष्टी त्यांच्या शॉर्ट टर्म असतात. हाय अचिव्हमेंट वेन चॅलेंज अँड एंगेज. आपण बघतो त्यांना जर तुम्ही चॅलेंजेस केले आणि जर त्यांना फार चांगल्या पद्धतीने एक सृजनशील पद्धतीने जर एंगेज ठेवले तर त्यांच्या अचिव्हमेंट्स पण फार हाय असतात, करू शकतात. आपल्याला माहिती आहे आपण जे काही म्हणजे प्लेयर्स असतात तर ते ऍडोलसंट एज मध्ये दे आर परफॉर्मिंग विथ द हायेस्ट पोटेन्शियल्स. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा होऊ शकतात. देन प्रिफर्स ऍक्टिव्ह ओव्हर पॅसिव्ह लर्निंग एक्सपिरियन्सेस. त्यांना पॅसिव्ह कुठलीही गोष्ट आवडत नाही, त्यांना ऍक्टिव्ह लर्निंग मध्ये फार इंटरेस्ट असतो, त्यामध्ये एक्सपेरिमेंटेशन खूप करून बघतात. म्हणजे मला पण माझ्या जेव्हा मी ऍडोलसंट मध्ये असताना एक साधं एकदा एक्झाम्पल आठवत आहे की एक ट्रान्सफॉर्मर माहिती आहे, तेव्हा काही माहिती नव्हतं जास्त की स्टेप डाऊन कसं होतं, स्टेप अप काय होतं. नाऊ आय एम द स्टुडंट ऑफ द फॅकल्टी ऑफ फिजिक्स. तर देन आय ट्राईड टू ग्लो वन बल्ब विथ द हेल्प ऑफ ट्रान्सफॉर्मर. म्हणजे छोटासा बल्ब ट्रान्सफॉर्मर लागेल का. तर मी म्हणजे अनफॉर्च्युनेटली मध्ये जिथे कुठे मी वायर त्या बल्बला कनेक्ट केला तर तिथे मला एक इन्सुलेटिंग टेप लावायला पाहिजे होती, ते मी लावायचं विसरलो. दोन्ही पॉइंट्स एका ठिकाणी शॉर्ट झाले आणि स्पार्क झाला तिथे.
म्हणजे मित्रांनो, याच्यावर मी एवढंच सांगतोय की ऍक्टिव्ह लर्निंग मध्ये आपण त्या एज मध्ये पार्टिसिपेट करण्याचा प्रयत्न करतो आणि मग आपण त्यातनं शिकतोय की व्हॉट्स रॉंग, व्हॉट्स राईट, अशा सगळ्या गोष्टी या ऍडोलसंट एज मध्ये होत असतात. देन इंटरेस्ट इन इंटरॅक्टिंग विथ पियर्स ड्युरिंग लर्निंग ऍक्टिव्हिटीज. मॅक्झिमम वर्गामध्ये हेच याच एज मधील मुलं बोलतात. आपण जर समजा अडल्टचं जर ट्रेनिंग कंडक्ट करत असेल तर आपल्याला माहिती आहे, जर त्यांच्या कामाचं असेल तर ते बिलकुल बोलणार नाही, त्यांच्या कामाचं असेल तर ते बिलकुल ऐकणार नाही. पण ऍडोलसंटला जेव्हा आपण क्लासरूम मध्ये टीच करतो, त्यांच्या कामाचं असो की नको असो, ते एकमेकांशी बोलणारच. सो दॅट इज व्हॉट द एक्सपिरियन्सेस वी आर ऑलवेज एक्सपिरियन्सिंग. तर अन ॲबिलिटी टू बी सेल्फ रिफ्लेक्टिव्ह, स्वतः ते सेल्फ रिफ्लेक्टिव्ह असण्याची त्यांच्यात ॲबिलिटी डेव्हलप होतात. डिमांड द रिलिव्हन्स इन लर्निंग अँड व्हॉट इज बिंग टॉट. कधी कधी ते डिमांड पण करतात, सर आपने यही लेवल तक पढ़ा है, इसके बाद का भी आपने पढ़ाना चाहिए. समटाइम दे डायरेक्टली टेल टू टीचर यू आर नॉट टीचिंग ऍट पार. म्हणजे त्यांचे जे एक्सपेक्टेशन्स आहेत तिथपर्यंत तुम्ही पोहोचत नाही. म्हणजे अशा पद्धतीच्या सुद्धा त्यांच्या अकॅडमिक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. Then developing the capacity to understand higher levels of humor, some of which may be misunderstood by adults to be sarcastic or even aggressive. म्हणजे त्यांचे जे ह्युमर्स असतात कधी कधी आपल्याला वाटतं की बिईंग अ टीचर ऑल्सो आपण वी कॅनॉट ऍक्सेप्ट इट. तर अशा पद्धतीच्या यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स ऍडोलसंट एज मध्ये डेव्हलप होत असतात. त्यानंतर आपण बघूया की सोशल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऍडोलसंट लर्नर. आता मित्रांनो पुन्हा यावरती जे काही प्रश्न येतील ना, तर ते तसे असेच प्रश्न येतील की व्हॉट आर द सोशल कॅरेक्टरिस्टिक्स ऑर विच इज द सोशल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऍडोलसंट लर्नर. तर त्यामध्ये जेवढे काही मी पॉइंट्स कव्हर केलेले आहेत ते पॉइंट्स तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचं आहे. सो माझा आवाज येतोय का? प्लीज राईट इन अ चॅट. येस, माझा आवाज येतोय का तुम्हाला? प्लीज राईट इन चॅट. Please respond if any questions. Any question? माझा आवाज येतोय का? म्हणजे मला पुढे जायला बरं होईल. ओके. सो आता आपण बघूया की सोशल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऍडोलसंट लर्नर्स. सोशल कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये काय येतील? तर आपण डिझायर्स टू मेक पर्सनल चॉईसेस. ते आपल्या स्वतःच्या पर्सनल चॉईसेस बनवतात सोसायटीमध्ये, की त्यांना कोण आवडतं, म्हणजे लाइकिंग अँड डिसलाइकिंग काय आहेत. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा ऍडोलसंट मध्ये होत असतात. देन डिझायर सोशल ऍक्सेप्टन्स, म्हणजे नेमकं कुणाला ऍक्सेप्ट करायचं, कुणाला नाही करायचं, कुणाशी मैत्री करायची, कुणाशी नाही करायची, या सुद्धा गोष्टी याच एज मध्ये घडतात. देन सिक्स इंटेन्स नीड टू बिलॉंग अँड बी ऍक्सेप्टेड बाय देअर पियर्स. तर या सुद्धा गोष्टी त्यांच्यामध्ये घडतात. देन टेस्ट लिमिट ऑफ ऍक्सेप्टेबल बिहेवियर्स. दे आर टेस्टिंग देअर लिमिट्स, की त्यांना कुठपर्यंत कोणी ऍक्सेप्ट करतं. दे आर ट्राईंग टू टेस्ट. त्यांना नीड्स फ्रिक्वेंट रिइन्फोर्समेंट फ्रॉम सिग्निफिकंट ऍडल्ट्स इन्क्लुडिंग पॅरेंट्स केअर. त्यानंतर इझिली लॉजेस ट्रॅक ऑफ टाइम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ऍडोलसंट मध्ये दे आर गोईंग अवे फ्रॉम द ट्रॅक. आपण त्यांना म्हणतो डिस्ट्रॅक्ट झाले आहेत. त्यांना लाईक्स फॅड्स इस्पेशली दोज शन बाय द ऍडल्ट्स. त्यांना माहिती आहे आपल्याला, त्यांना खूप फॅड्स जे असतात ते आवडतात. जसं आपण आजकाल बघतोय की इन्स्टा, ट्विटर किंवा हे जे काही वेगवेगळे सोशल नेटवर्किंग साईट्स आहे, तर त्याच्यातले जे काही फॅड्स आहेत तर ते त्या ऍडोलसंट लर्नर मध्ये फार जास्ती असतं ऍज कम्पेअर्ड टू ऍडल्ट लर्नर. त्यानंतर आपण बघूया की इमोशनल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ऍडोलसंट लर्नर्स. तर सगळ्यात पहिले की they are unpredictable. So we cannot predict what and how they will be responding or how much they will be sensitive. Then they are vulnerable to emotional pleas and can be easily manipulated. Then they can again exhibit an increasing capacity of empathy. Then their experience. These all are the some of the emotional characteristics of the adolescent learners. त्यानंतर आपण बघू की त्यांच्या हे फार महत्वाचे आहे
मित्रांनो, आता जी स्लाइड्स आपण डिस्कस करणार आहोत की कॉग्निटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ॲडोलसंट लर्नर, म्हणजे ज्ञानात्मक त्यांच्या ज्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्या आपण बघूया. तर सगळ्यात पहिले आहे रिलेटेड टू नॉलेज. तर दे आर जस्ट ट्राइंग टू अक्वायर, रिकॉल, आयडेंटिफाय अँड रिकॉग्नाइज द थिंग्स ऑन द बेसिस ऑफ द नॉलेज विच दे हॅव गेन. म्हणजे त्यांनी जे काही ज्ञान म्हणजे त्यांनी जे काही ज्ञान अर्जित केलेलं आहे त्या बेसिसवरती दे आर ट्राइंग टू अगेन रिकॉल समथिंग, दे कॅन ट्राय टू आयडेंटिफाय अँड रिकॉग्नाइज ऑल्सो. त्यानंतर जसं कॉम्प्रेन्शन जी काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे, दे आर ट्राइंग टू ट्रान्सलेट, इंटरप्रिट सम ऑफ द थिंग्स अँड एक्स्ट्रापोलेट ऑल्सो. म्हणजे ते आपल्या एका पद्धतीने विचार करण्याची एक येतात. अप्लिकेशन कॉग्निटिव्ह लाईक द अप्लिकेशन मध्ये काय तर टू दे आर ट्राइंग टू अप्लाय, रिलेट, ट्रान्सफर अँड यूज. जसं मी तुम्हाला एक ट्रान्सफॉर्मरचा एक्झाम्पल दिलंय, असंच ते वेगवेगळे एक्सपेरिमेंटेशन मध्ये अप्लाय करण्याचा प्रयत्न करून बघतात. टू अनालिसिस मध्ये टू डिस्क्रिमिनेट, डिस्टिंग्विश अँड ऑर्गनाइज. ते डिस्क्रिमिनेट पण करण्याचा प्रयत्न करतात, एकमेकांमधील फरक करण्याचा प्रयत्न करतात आणि ऑर्गनाइज पण करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर सिंथेसिस मध्ये टू कॉन्स्टिट्यूट, कंबाईन, स्पेसिफाय अँड द पर्पज. तर या बेसिसवरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्यामध्ये सिंथेसिस मधील कुठले पॅरामीटर्स आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लास्ट वन इज इव्हॅल्युएशन. तर इव्हॅल्युएशन मध्ये आपण बघू शकतो की टू व्हॅलिडेट, आर्ग्यू और अप्रेज और रिकन्सिडर. तर अशा पद्धतीच्या कॉग्निटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ॲडोलसंट लर्नर असतात. तर त्याही विषयी तुम्हाला थोडा अभ्यास करणे किंवा विचार करणे फार गरजेचं आहे. अदर कॅरेक्टरिस्टिक्स. आता नाऊ लेट अस मूव्ह टू द ऍडल्ट लर्नर. आता ऍडल्ट लर्नरवरती आपण का जास्त फोकस करणार, कारण की आपण जेव्हा हायर एज्युकेशन सिस्टीम मध्ये डील करणार तर मोस्ट ऑफ द लर्नर विल बी एंटरिंग इन टू धिस पर्टिक्युलर स्टेज. म्हणजे दे आर द ऍडल्ट लर्नर आणि त्यांच्याशी सुद्धा आपल्याला डील करायचं आहे. म्हणजे बिईंग अ टीचर यू मे बी टीचिंग टू लाईक अ ग्रॅज्युएट्स, पोस्ट ग्रॅज्युएट्स ऑर द डॉक्टरल स्टुडंट्स. म्हणजे तुमच्याकडे काय होणार की सगळे ऍडल्ट तुमच्याकडे आहेत. त्या ऍडल्ट्सला तुम्हाला कशा पद्धतीने टीच करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला विचार करणे फार गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले बघा की ऍडल्ट केव्हा लर्न करतो. सिंपल गोष्ट आहे, तो ऍडल्ट जर गरज नसेल तर तो कधी लर्न करणार नाही. त्याला जेव्हा गरज असेल ना तेव्हा तो कुठलीही गोष्ट लर्न करण्याचा प्रयत्न करतो. समजा मी एक तुम्हाला एक्झाम्पल देतो आहे. तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशन मध्ये नोकरी करता आहात आणि ऑर्गनायझेशन फोर्स करताय की तुम्हाला कम्प्लिटली कम्प्युटराइज काम करायचं आहे आणि तुम्हाला कम्प्युटर येत नाही. ऍट दॅट मोमेंट व्हॉट यू विल डू, तुम्ही करणार का लर्निंग की नाही करणार. तर मित्रांनो डेफिनेटली तुम्ही त्यावेळेस कम्प्युटर शिकण्याचा प्रयत्न करून त्याला एक्झिक्यूट सुद्धा करण्याचा प्रयत्न कराल. म्हणजे याचाच अर्थ काय, अडल्ट इज ऑलवेज मुव्हिंग टुवर्ड्स द नीड बेस्ड लर्निंग. म्हणजे गरजेनुसार ते लर्न करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ते प्रॉब्लेम सेंटर्ड लर्निंगला फोकस असतात. म्हणजे प्रॉब्लेम आहे त्यांच्याकडे, कम्प्युटर येत नाही म्हणून ते कम्प्युटर शिकणार. कदाचित त्यांना काही टीचर्स असेल की ठीक आहे ते दे आर टीचिंग इन रुटीन, म्हणजे मराठी हिंदीमध्ये शिकवत असेल, पण त्यांच्याकडे काही स्टुडंट्स आहे म्हणजे मराठीमध्ये शिकवत असेल ज्यांना मराठी कळत नाही. दे एक्सपेक्ट फ्रॉम यू की तुम्ही त्यांना हिंदीत शिकवलं पाहिजे किंवा इंग्लिशमध्ये शिकवलं पाहिजे. तर ऍट दॅट मोमेंट बिईंग अ टीचर तुम्ही काय कराल, तुम्हाला तुमची लर्निंग चेंज, म्हणजे तुम्हाला ऍज अ टीचर तुम्ही काय कराल की बिईंग अ अडल्ट लर्नर, नाऊ यू आर अडल्ट लर्नर, तुम्ही हिंदी कशी बोलायची किंवा इंग्रजी कशी बोलायची हे सुद्धा शिकणार. दॅट इज व्हॉट वी कॉल द प्रॉब्लेम सेंटर्ड लर्निंग. अँड देन दे आर मोस्टली मोटिवेटेड बाय सब्जेक्ट रिलिव्हंट टू देम. जर त्यांच्या सब्जेक्ट तो कामाचा नाहीये तर त्या गोष्टींमध्ये ते पडण्याचा प्रयत्न करणार नाही. इन टर्म्स ऑफ द एम्प्लॉयमेंट ऑर द लाईफ. म्हणजे आपण बघतो एखादी अडल्ट आहे वयाच्या 40-45 वर्षी सुद्धा जर त्याला वाटतंय की सेट किंवा नेट इसेन्शियल आहे त्याला त्याचं करिअर करण्यासाठी किंवा फॉर गेटिंग अ जॉब, तर तो करेल सेट किंवा 40-45व्या वर्षी सुद्धा पास करण्याचा प्रयत्न करेल आणि पास सुद्धा करेल. मी काही एक्झाम्पल असे पण बघितलेले आहे की वयाच्या 55 वर्षी 56 सारख्या एक्झामिनेशन पास केल्या. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याकडे बघतोय. आणि काही लोक जसं लाईफ मध्ये ज्या काही स्किल्स लागणार, म्हणजे जसं ड्रायव्हिंग एक स्किल आहे आपल्याला माहिती आहे, 45-50 वर्षापर्यंत किंवा 40 वर्षापर्यंत आपल्याकडे व्हेकल नव्हती म्हणून आपण व्हेकल ड्राईव्ह करणे नाही शिकलो. पण आज तुमच्याकडे व्हेकल आहे म्हणजे इट इज द पार्ट ऑफ युअर लाईफ. तर तुम्हाला त्या लर्निंग तुम्ही शिकणार. म्हणजे याचा अर्थ इथे बघायचं की अडल्ट इज ऑलवेज मोटिवेटेड
to learn anything if it is required for getting the employment or to run his life smoothly. म्हणजे आयुष्य स्मूथ जगण्यासाठी किंवा त्याला कुठली गोष्ट जॉब मिळण्यासाठी जर करत असेल तर तो लर्निंग वरती जास्ती फोकस करेल. पुन्हा देन अगेन द टू ब्रिंग द एक्सपिरियन्स लाईक अ बेसिस फॉर लर्निंग ऑर इन्क्लुडिंग द मिस्टेक्स. म्हणजे या सगळ्यांचं म्हणजे मिस्टेक्सला आपल्याला ओव्हरकम कसं करायचं त्यासाठी सुद्धा अडल्ट शिकत असतो. Then like need to be like involved in planning the instructions or in planning the evaluations. So this is basically the characteristics of the adult learner. They are always involved in planning some instructions or in planning some evaluations. या सगळ्या गोष्टींमध्ये adult हा नेहमी involved असतो. So this is what we can see like adult learners, the characteristics of the adult learners. Then again, you can see they are basically autonomous and self-directed. त्यांना असं कुणी काही स्पून फिडिंग करण्याची गरज नसतं. हॅव अ लाईफ टाईम एक्सपिरियन्स. ती कुठलीही गोष्ट जर शिकेल तर ती आयुष्यभर चालावी किंवा आयुष्यभर त्यांना त्या गोष्टींना युटिलाइज करता येईल या पद्धतीने ते शिकण्याचा प्रयत्न करतात. यूज हँड्स ऑन किंवा प्रॉब्लेम सॉल्विंग अप्रोच टू लर्निंग. जसं मी तुम्हाला ड्रायव्हिंगचं एक्झाम्पल दिलं किंवा लँग्वेजचं एक्झाम्पल दिलं. बोलून म्हणजे समजा इंग्लिश शिकले फक्त तर ते काही फक्त सेंट लाईक टेन्सेस शिकून थांबणार नाही तर ते त्याला अप्लाय करण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतर वॉन्ट्स टू अप्लाय न्यू नॉलेज अँड स्किल्स इमिजिएटली. जे काही त्यांनी नॉलेज गेन केलं दे विल ट्राय टू अप्लाय इमिजिएटली. जसं तुम्ही आहे, तुम्ही यू आर इन टू द डोमेन ऑफ ऍडल्ट लर्नर. तुम्ही कुठले लर्नर आहात? ऍडल्ट लर्नर आहात. तर ऍडल्ट लर्नर असताना तुम्ही काय कराल की तुम्ही जे काही आता इकडे नॉलेज स्किल जे काही तुम्ही अचीव्ह करतात ड्युरिंग दिस ऑल सेशन्स तर तुम्ही त्याला काय करणार डेफिनेटली यू विल ट्राय टू अप्लाय टू सॉल्व युअर लाईक नेट सेट एक्झामिनेशन. नेट सेट एक्झामिनेशन पेपर सॉल्व करण्यासाठी युटिलाइज करणार अँड नीड टू बी शोन रिस्पेक्ट ॲज वी नो. आपण इव्हन दो ॲडल्टचे फार जास्त रिस्पेक्ट देतात. जसं सिंपल एग्जाम्पल दिलं की आय गॉट सम कॉल्स अँड दे सेड कि ओके सर मैं आपसे मोटिवेट होके मैं प्रिपेअर कर रहा हूँ एंड ऑल लाईक दॅट. तुमचे लेक्चर्स फार छान आहे. म्हणजे आपण लिहिताना मागे पुढे बघत नाही की त्यातनं बाबा आपल्याला खरंच काही बेनिफिट मिळेल म्हणूनच लिहायचं असं नाही. सो वी आर ॲडल्ट लर्नर्स आर ऑलवेज स्ट्रेट फॉरवर्ड. And the let us see academic characteristics of the adult learner. सगळ्यात पहिला आहे की दे आर गोल ओरिएंटेड. आताच आपण बघितलं जर गोल नसेल तर ते शिकणार नाही. त्यानंतर रिलिव्हन्सी ओरिएंटेड. जर त्यांना रिलिव्हन्स नसेल कुठल्याही गोष्टीचा ते शिकण्याचा तर ते त्या गोष्टींमध्ये पडण्याचा प्रयत्न करणार नाही. तर अशा पद्धतीने adult learners are the goal oriented as well as the relevancy oriented. त्यानंतर इमोशनल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ adult learners बघितली तर reinforcement is always necessary. Although adult learners are self-directed, they do benefit from and respond positively to reinforcement from their instructors and peers. आता माहिती आहे की तुम्ही सगळे जे काही नेट सेट प्रिपेअर करणारे विद्यार्थी आहात सगळे सेल्फ डायरेक्टेड आहेत. मे बी काही माझ्यापेक्षा मोठे पण असेल वयाने बट स्टील यू फील यू नीड सम रिइन्फोर्समेंट. की म्हणजे मी माझ्या क्लासमध्ये तुम्हाला काय सांगणार हाऊ यू विल बी इम्प्लिमेंटिंग दॅट. जसं म्हटलं मी तुम्हाला माझ्यासोबत आतापर्यंत जे काही 15-20 डायरेक्टली कनेक्टेड असणारे पास झाले इनडायरेक्टली सो मेनी. तर त्यांनी काय झालं की दे थॉट की आय हॅड डन सम रिइन्फोर्समेंट इन देअर लाईफ. तर मित्रांनो या गोष्टींचा फार अडल्ट लर्नरच्या लाईफमध्ये रोल असतो. तर आपण बघूया की इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस इन अडल्ट अँड ॲडोलसंट लर्नर. तर जस्ट एक कंपॅरिझन एक टेबल आहे तर इथला टेबल तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि लेटेस्ट यू कॅन फोकस ऑन दॅट टू सी द ओनली कंपॅरिझन. आता जसं मग एक मला विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की सर प्रश्न उत्तर आहे. तर आता आपण बघूया की प्रश्न फार छान प्रश्न आहे. बेस्ड ऑन व्हॉट वी लर्न द मोस्ट. मी क्वेश्चन नंबर 2 वरती फोकस करतो आहे. तर 2 इज रिलेटेड टू लर्निंग. द मोस्ट इंटेलेक्च्युअली फर्टाईल पिरियड ऑफ ह्युमन बिईंग इज. किंवा मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ हा होय. चाइल्डहुड, ॲडोलसन्स, ॲडल्टहुड, ओल्ड एज. बालपण, कुमारावस्था, प्रौढावस्था किंवा वृद्धत्व. So let us give the answer. Yes, write the answer in chat. Yes, write the answer in chat.
Yes, please write the answer in chat and let us explain. Yes, A, B, C, D, or all of the above. No one is online? Yes, no one is online. Sandeep, no answer. Okay, so let us move. Simply the answer is B. सगळ्यांना माहिती आहे आताच आपण जे काही डिस्कस करत होतो. On the basis of that, you can see that the most intellectually fertile period of human being is adolescence. So adolescence you can see here. त्यानंतर नेक्स्ट आपण जाऊया. आता पण एक लास्ट जे सेशन आहे टीचिंग अँड रिसर्च ॲप्टिट्यूडचं त्याकडे वळूया. लेक्चर नंबर 6. So factors affecting teaching. Now let us focus on the factors. Okay, so let us resume the next and the last part of this particular unit. Last आणि एक शेवटचा पार्ट आहे या पहिल्या युनिटचा टीचिंग ॲप्टिट्यूडचा, फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग. तर आपण बघूया की एक टीचर्स जेव्हा टीच करतोय त्याच्या टीचिंगवरती कुठले कुठले फॅक्टर्स अफेक्ट करतात. तर आपण सगळ्यात पहिलं आपण फॅक्टर्स बघूया इथे की टीचिंग स्टाईल. तर टीचिंग स्टाईल ही आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा कंपॅरिझन करतोय की दोन टीचर आपल्याकडे एकच विषय शिकवत असेल तर आपण कम्पेअर करतो की हे सर फार छान शिकवतात किंवा ते सर व्यवस्थित शिकवत नाही. तर म्हणजे काय आहे की टीचिंगची स्टाईल आहे. तो टीचिंगच्या स्टाईलमध्ये तो कशा पद्धतीने शिकवतो किंवा विषयाला कसा मांडतो, विषय समजवण्याची त्याची जी काही स्किल आहे, कौशल्य आहे, तर दॅट इज व्हॉट हिज टीचिंग स्टाईल. कधी कधी कोणी उदाहरणं देऊन शिकवत असेल, कधी कोणी कुठले डेमॉन्स्ट्रेशन करून शिकवत असेल, तर त्या टीचिंग स्टाईल फार सगळ्यात महत्वाची आहे. तर त्यामध्ये आपण बघूया सम फॅक्टर्स. त्याच्या व्यतिरिक्त पण काही फॅक्टर्स आहेत की जे रिस्पॉन्सिबल असतात. सगळ्यात पहिला एक आपण बघूया करिअर स्टेज फॅक्टर्स. आता एखादा टीचर आहे, आपल्याला माहित आहे की आपल्याकडे जे काही कॅटेगरी ऑफ द टीचर्स आहे, कोणी रेग्युलर जॉब मध्ये आहे, कोणी टेम्पररी जॉब मध्ये आहे.
म्हणजे किंवा कोणी अर्ली एज मध्ये लागतो तर कोणी फार लेट एज मध्ये लागतोय. तर याच्या ज्या काही करिअर स्टेजेस असतात तर तो एक्सप्लोरेशन, कमिटमेंट, डायव्हर्सिफिकेशन, सेरेनिटी अँड द कन्झर्वेटिझम. तर या स्टेजेस त्याला केव्हा आणि जर समजा त्या डिपेंडिंग अपॉन तो कुठल्या वेळेस तो प्रोफेशन मध्ये येतो. जर समजा तो फार अर्ली एज मध्ये प्रोफेशन मध्ये येत असेल तर तो जास्तीत जास्त गोष्टींना एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणजे तो जर समजा इफ इज अ टीचर ऑफ एनी ऑफ द सब्जेक्ट then he can try to interact with students or he can try to learn some more things from the other subjects. म्हणजे तो आणखी वेगळ्या विषयाला सुद्धा शिकून इंटरडिसिप्लिनरी पद्धतीने तो विषयाला कसं मांडता येईल. म्हणजे आता बघा करिअरची स्टेज आणि अर्ली एज मध्ये आला तर त्याला एक्सप्लोरेशनला जास्ती संधी आहेत. त्यानंतर कमिटमेंट, हाऊ मच ही इज कमिटेड टू हिज प्रोफेशन. जर कमिटेड असेल तर तो कुठल्याही एज मध्ये हो तरी तो विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गोष्टी देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर डायव्हर्सिफिकेशन, डायव्हर्सिफिकेशन इन टर्म्स ऑफ हिज नॉलेज, हिज ऑर हर नॉलेज, इन टर्म्स ऑफ स्किल्स अँड ऑल लाईक दॅट, की किती त्यांनी स्वतः केलेलं आहे त्याच बेसवरती तो विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यानंतर लाईक रेस्ट ऑफ द पॅरामीटर्स आर अगेन देअर. देन सम करिक्युलम फॅक्टर्स आर देअर. नेचर ऑफ सब्जेक्ट मॅटर्स ऑन टीचिंग स्टाईल. जर समजा एखादी फार कॉम्प्लिकेटेड सब्जेक्ट आहे तर मे बी डिफिकल्ट टू एनी टीचर. कदाचित तो त्याला डिफिकल्ट जाईल तो विषय समजवण्यात किंवा तो विषय कशा पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा. म्हणजे नेचर ऑफ सब्जेक्ट इज ऑल्सो डिपेंडिंग अपॉन द टीचिंग स्टाईल ऑर द फॅक्टर्स फॉर द टीचर बेसिकली. जसं आता आमचा एक सब्जेक्ट आहे फिजिक्स. तर आमचा फिजिक्सचा सब्जेक्ट सगळेजण म्हणतात की शिकवताना फार डिफिकल्ट सब्जेक्ट आहे. तो समजवण्याचा प्रयत्न जर एखादी टीचर फार चांगल्या पद्धतीने करत असेल तर डेफिनेटली विद्यार्थी सुद्धा तो समजून चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. तर यासाठी आम्हाला वेगवेगळे मॉडेल्स यूज करता येईल का, आमची वेगवेगळी पद्धत बदलवता येईल का ते बघणं फार गरजेचं आहे. देन टीचिंग मेथड. टीचिंग मेथड पण जसं मी तुम्हाला म्हटलंय की फक्त चॉक अँड टॉक इज नॉट सफिशियंट. डेमॉन्स्ट्रेशन मेथड आहे, रोल प्ले आहे, ब्रेनस्टॉर्मिंग आहे. तर या मेथड्सचा आपल्याला कसा यूज करता येईल फॉर मेकिंग अवर लाईक अ करिक्युलम इंटरेस्टिंग. त्यानंतर असेसमेंट पॉलिसी. असेसमेंट पॉलिसी म्हणजे तो कंटिन्युअस इव्हॅल्युएशन करतो का किंवा फॉर्मॅटिव्ह करतो की समेटिव्ह इव्हॅल्युएशन करतो. तर ते सुद्धा मॅटर्स करतं टीचिंग रिलेटेड फॅक्टर्स वरती. अँड अगेन सिलेबस रिअली मॅटर्स अ लॉट. तर मित्रांनो आता मी हे सगळे पॉइंट्स का बरं घेतोय इथे की या सगळ्या पॉइंट्स वरती सुद्धा प्रश्न येतात की व्हॉट आर द फॅक्टर्स रिलेटेड टू करिक्युलम्स अफेक्ट्स ऑन टीचिंग रिलेटेड टू टीचर. So now there may be the questions from this. मग त्यावरती त्यातलं जे काही बेस्ट आन्सर असेल ते तुम्हाला लिहावं लागेल. देन अगेन सम नॉलेज रिलेटेड फॅक्टर्स आर देअर. कंटेंट, त्यानंतर जनरल पेडागॉगिकल नॉलेज, देन द कॉन्टेक्च्युअल, देन द पेडागॉगिकल कंटेंट, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर नॉलेज म्हणजे शिक्षकाचं असणारं नॉलेज सुद्धा त्याच्या टीचिंग वरती अफेक्ट करतो. तर कंटेंट म्हणजे विषयाचे जे काही कंटेंट आहे दॅट ऑल्सो अफेक्ट जनरल pedagogical content and all. Then personal factors also affect. लर्निंग स्टाईल म्हणजे त्या शिक्षकाची स्वतःचीच लर्निंग स्टाईल कशी आहे. जर त्यांनी स्वतःचा अभ्यास नसेल केलेला तर तो काय शिकवणार. किंवा अप्रेंटिसशिप ऑफ लाईक ऑब्झर्वेशन किंवा या ज्या गोष्टी आहे की लर्निंग स्टाईल मध्ये. देन द लिव्हिंग थेरीज अबाउट टीचिंग अँड लर्निंग. जर समजा टीचर्सनी फार व्यवस्थित पद्धतीने केलेलं असेल किंवा त्याला माहिती आहे तर देन ही मस्ट बी एबल टू डिलिव्हर इन अ व्हेरी इफेक्टिव्ह मॅनर. त्यानंतर नेक्स्ट फॅक्टर्स जे असतात ते प्रोफेशनल फॅक्टर. आता जर आपण प्रोफेशनल फॅक्टर्स बघितले तर प्रोफेशनल फॅक्टर्स मध्ये प्रोफेशनॅलिझम. काल पण आपण बोललो होतं की टीचर स्टुडंट्स मध्ये जे काही रिलेशनशिप असतं ते एक प्रोफेशनल रिलेशन असायला पाहिजे. वर्गामध्ये जेव्हा शिक्षक जातो तेव्हा त्यांनी त्याच्याकडे असणारा वेळ हा कशा पद्धतीने सब्जेक्ट शिकवण्यामध्ये घालवता येईल यावर विचार करणे फार गरजेचं आहे. तर ते प्रोफेशनलिझम फार मेंटेन करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रोफेशनल आयडेंटिटी ऑफ द टीचर ती पण एक फार महत्वाची आहे. त्याची इंटिग्रिटी किती आहे, तो विद्यार्थ्यांविषयी किती कमिटेड आहे किंवा आपल्या सब्जेक्ट विषयी किती कमिटेड आहे. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा फार महत्वाच्या आहेत. अँड अनदर फॅक्टर इज इन्स्टिट्यूशनल फॅक्टर. तर टीचिंग स्टाईल मध्ये इन्स्टिट्यूशनल फॅक्टर्स ऑल्सो प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. द कल्चर ऑफ द ऑर्गनायझेशन अँड देन अगेन द क्लायमेट ऑफ द ऑर्गनायझेशन दॅट ऑल्सो मॅटर्स अ लॉट. देर इज ह्यूज डिफरन्स एक कल्चर आणि क्लायमेट मध्ये फार
डिफरन्स आहे. कल्चर जर आपल्या एखाद्या ऑर्गनायझेशन फार सपोर्टिव्ह असेल, त्या शिक्षकाला प्रत्येक स्टेजमध्ये जर एक अप्रिशिएबल कल्चर असेल, अप्रिशिएशन करत असेल, तर डेफिनेटली तो शिक्षक जास्तीत जास्त आणि चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करू शकतो. तर these are the important factors related to teacher that you must note down आणि याच वरती प्रश्न बनतील म्हणजे याच वरती म्हणण्यापेक्षा अशाच पद्धतीच्या टीचिंग स्टाईल वरती प्रश्न असतात ते पण आपण प्रश्न पुढे जाऊन बघूया. त्यानंतर मित्रांनो आपण जेव्हा बघूया की फॅक्टर्स अफेक्टिंग गुड टीचिंग एक जर तुम्हाला एक चांगला शिक्षक होऊन व्यवस्थित शिकवायचं असेल तर कुठले फॅक्टर अफेक्ट करतात तर ते पण आपण बघणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितोय की आपण जस्ट लाईक मॅनेजमेंट टीचिंग इज जस्ट लाईक मॅनेजमेंट म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलंय की मॅनेजमेंटमध्ये एक थेरी आहे गिवन बाय द लुथर ग्युलिक पोस्ट कॉप प्लॅनिंग ऑर्गनायझिंग डेव्हलपिंग कोऑर्डिनेटिंग रिपोर्टिंग बजेटिंग अँड ऑल लाईक दॅट. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या टीचिंग मध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. प्लॅनिंग इज दॅट. तुमचा जर व्यवस्थित विषयाचा प्लॅन असेल वर्षभराचा तुमच्याकडे व्यवस्थित प्लॅन असेल कशा पद्धतीने कुठला विषय आणि केव्हा शिकवणार तर डेफिनेटली तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचाल. ऑर्गनायझिंग तुम्हाला तुमचं एक ब्लॅकबोर्ड रायटिंग पासनं तुमच्या जे काही तुम्ही नोट्स आहे किंवा जे काही तुम्ही कंटेंट विद्यार्थ्यांना शेअर करणार आहे ते कसं ऑर्गनाईज करता आलं पाहिजे. then that is organizing also matters a lot. Then like a planning or staffing is not the part of teacher. Then post like a coordinating with student is also matters a lot. देन अशा पद्धतीने जर एक प्रॉपर प्लॅनिंग करून प्रॉपर पद्धतीने जर शिक्षकाने जर गेला विद्यार्थ्यांच्या पुढे तर डेफिनेटली विद्यार्थी घडवण्यात जास्तीत जास्त शिक्षकाचा सहयोग असू शकतो. देन इन्व्हॉल्वमेंट ऑफ स्टुडंट मॅटर्स लॉट. टीचर किती इन्व्हॉल्ड असेल स्टुडंट जर इन्व्हॉल्ड नसेल तर काय करणार. कधी कधी असं होतं की आम्ही विद्यार्थ्यांना सांगतोय किंवा आपण एक आयडियल टीचर म्हणून सांगू की तुम्ही हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे पण जर विद्यार्थ्यांनी नाहीच केलं तर काय. तर अशा पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट ऑफ स्टुडंट्स ऑल्सो मॅटर्स लॉट. इफ स्टुडंट्स पार्टिसिपेट इन लर्निंग इफेक्टिव्हली टीचिंग मिशन विल बी फुलफिल्ड अदरवाईज ते फुलफिल होऊ शकत नाही. देन एन्व्हायरमेंट ऑफ द क्लासरूम पण फार एक इट्स अ बिग कन्सिडरेशन फॉर बेटर टीचिंग. म्हणजे एन्व्हायरमेंट ऑफ द क्लासरूम इफ इट इज पीसफुल देन टीचिंग कॅन बी सक्सेसफुल. आणि जर समजा विद्यार्थी फार गडबड करत असेल गोंधळ करत असेल क्लासमध्ये तर आपली सक्सेसफुल टीचिंग होतील का. नाही होणार. म्हणजे मी तुम्हाला एक फार सुरुवातीला पण एक प्रश्न नेहमी सांगायचो विद्यार्थी गोंधळ करतात तर मग कसा कंट्रोल करायचा. याही व्यतिरिक्त जो एक फॅक्टर आहे तो म्हणजे क्वालिफिकेशन स्किल अँड एक्सपिरियन्स. जर समजा टीचर अंडर क्वालिफाईड असेल तर तो सब्जेक्ट खरंच व्यवस्थित पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकेल का. आन्सर इज नो. त्यामुळे टीचरचं क्वालिफिकेशन स्किल आणि एक्सपिरियन्स मॅटर्स अ लॉट. आपल्याला माहिती आहे जर समजा जर एक जास्तीत जास्त एक्सपिरियन्स जर शिक्षकाने गेन केलेला असेल तर तो एखाद्या विषयाला चांगल्या पद्धतीने मांडण्यामध्ये सक्सेसफुल असतो. सो इफ टीचर डू नॉट नो व्हॉट टू टीच ही कॅनॉट टीच बेटर. त्याला जर माहितच नाही की त्याला काय शिकवायचं आहे तर हाऊ यू विल बी एबल टू टीच इन अ बेटर मॅनर. मित्रांनो त्यामुळे फार महत्वाच्या गोष्टी आहेत की क्वालिफिकेशन स्किल अँड एक्सपिरियन्स मॅटर्स अ लॉट. तर आता इथे जर आपण बघितलं तर तुम्हाला हे 4 मेजर फॅक्टर्स आहेत दॅट अफेक्ट द गुड टीचिंग. तर सगळ्यात पहिला म्हणजे प्लॅनिंग, सेकंड वन इज इन्व्हॉल्वमेंट ऑफ स्टुडंट, थर्ड वन इज एन्व्हायरमेंट ऑफ द क्लासरूम अँड फोर्थ वन इज क्वालिफिकेशन स्किल अँड एक्सपिरियन्स ऑफ द टीचर. तर these factors are really important while like accomplishment of the teaching learning process. त्यानंतर आपण फॅक्टर्स रिलेटेड टू लाईक लर्नर जर बघितलं तर एज ऑफ द लर्नर आपण मी पहिलेच बोललो आहे की प्रत्येक एजनुसार त्यांचे लर्निंगचे पॅटर्न चेंज होतात. मोटिवेशन आपल्याला शिकण्याचा उद्देश काय आहे आपल्याकडे माहिती आहे की आपण कदाचित खूप निगेटिव्हिटी असतं कधी कधी शिकून काय करणार की शिकल्याने काय होणार नोकरी मिळत नाही हे नाही. तर मित्रांनो असं निगेटिव्ह मोटिवेशन असतो तर तो लर्नर शिकू शकणार नाही. त्यानंतर अगेन द इंटेलिजन्स आणि ते जर पॉझिटिव्ह मोटिवेशन असेल तर की शिकल्यामुळे बाबा यू कॅन बिकम द प्राईम मिनिस्टर, यू कॅन बिकम द प्रेसिडेंट ऑफ द कंट्री, यू कॅन बिकम द लाईक अ पायलट, यू कॅन बिकम द इंजिनियर. तर अशा पद्धतीने जर मोटिवेशन असेल तर लर्नर मे ट्राय टू गेन द नॉलेज. तर इंटेलिजन्स ऑफ द स्टुडंट्स मॅटर्स अ लॉट. नंतर ऍप्टिट्यूड जसं मी पहिलेच बोललो होतं की केएसए डेव्हलप करायचे आपल्याला म्हणजे ऍप्टिट्यूड सुद्धा विद्यार्थ्यांचं डेव्हलप करायचं आहे. मॅच्युरिटी, फिजिकल कंडिशन, मेंटल हेल्थ आणि इमोशन.
म्हणजे एवढे सगळे पॅरामीटर्स आहे जे विद्यार्थ्यांच्या लर्निंग वरती अफेक्ट करतात आणि याच बेसवर क्वेश्चन बनतील. ते क्वेश्चन आपल्याला उत्तर देता आले पाहिजे. काही एक्सटर्नल फॅक्टर्स पण असतात लाईक अ फिजिकल एन्व्हायरमेंट, क्वालिटी ऑफ टीचिंग, सपोर्ट सिस्टीम ऑर द अवेलेबिलिटी ऑफ द रिसोर्सेस. कधी कधी रिसोर्सेस अवेलेबल नसेल तर तो विद्यार्थी घडू शकणार नाही. देन मेथड ऑफ लर्निंग सुद्धा इम्पॅक्ट करतं. सो बेसिक एज्युकेशन लेव्हल म्हणजे विद्यार्थ्याची, जसं आपण मगा बघितलं की ब्रिज कोर्सेसची गरज का पडतं, त्याची जर व्यवस्थित बेसिक एज्युकेशन झालं नसेल तर डिफिकल्ट आहे. लेंथ ऑफ वर्किंग पिरियड, रिपिटेशन ऑफ द लर्निंग मेथड्स, तर या सगळ्या गोष्टी सुद्धा विद्यार्थ्यांना मॅटर करतात. त्यानंतर फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग, यू कॅन सी द सब्जेक्ट मॅटर, टीचर ओरिएंटेड करिक्युलम ऑर द स्टुडंट ओरिएंटेड करिक्युलम. तर आता हे सुद्धा सिलेबस फ्रेमिंग मध्ये डिसाईड करणं गरजेचं आहे की करिक्युलम शुड बी स्टुडंट ओरिएंटेड, इट शुड नॉट बी टीचर ओरिएंटेड असं नाही. तर त्या विषयाची रिलिव्हन्स आहे का, आजचा जो काही काळ आहे आपला, त्या काळामध्ये तो विषयाची गरज आहे का, तर या सगळ्या गोष्टी त्यांना करणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉन्टेक्स्ट मध्ये प्रिपरेशन ऑफ द टीचर, त्यानंतर तो खरंच त्या लेसन प्लॅनला किती प्रिपेअर करतोय, हाऊ ही इज प्रेझेंटेशन ऑफ द टीचर, तो लेसन प्लॅनला कशा पद्धतीने प्रेझेंट करतोय, कंपॅरिझन करतो का, कंपॅरिझन म्हणजे कंपॅरिझन इन बिटवीन टू ऍस्पेक्ट्स, कन्सेप्टला जनरलाइज करतो का, जनरलाइज करून डेली लाईफ पर्यंत सुद्धा घेऊन जातो का. त्यानंतर अप्लिकेशन सुद्धा म्हणजे नेहमी एक टीचरने कुठलाही लेसन शिकवताना लक्षात ठेवायला पाहिजे की व्हाय, व्हॉट अँड हाऊ, म्हणजे मी हा विषय का बरं घेऊन आलो आहे, या विषय म्हणजे काय आहे आणि हा कशा पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. तर या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. याही व्यतिरिक्त पुन्हा क्लासरूम सिच्युएशन्स, तर क्लासरूम सिच्युएशन मध्ये सगळ्यात महत्वाचे 2 पॅरामीटर नेहमी लक्षात ठेवा. टीचर इज मोस्ट इम्पॉर्टंट, स्टुडंट इज मोस्ट इम्पॉर्टंट. इफ देर इज नो स्टुडंट देन देर इज नो टीचिंग, and if there is no teacher then there may be also the knowledge gaining process from the surrounding, but the like a student is most important or the central in the process of teaching learning, so that you need to remember forever. Then interactions between the teacher and student, how it is fruitful, how they are interacting with each other, that also matters a lot. Then the process of learning, that also matters a lot. Classroom सिटिंग अरेंजमेंट, एन्व्हायरमेंट, वेदर कंडिशनिंग, फॅन आहे का नाही आहे, इल्युमिनेशन आहे का प्रॉपर, लाइटिंग प्रॉपर आहे का, दॅट ऑल्सो मॅटर्स. टाइप्स ऑफ एज्युकेशन, देन द मॅनेजमेंट ऑफ द क्लास, म्हणजे जो एक शिक्षक 45 मिनिटाचा किंवा 1 तासाचा क्लास कसा मॅनेज करतो, दॅट ऑल्सो मॅटर्स अँड दॅट ऑलवेज अफेक्ट्स ऑन द टीचिंग. नाउ लेट अस सी सम ऑफ द फॅक्टर्स विच कॅन मेक्स इम्पॅक्ट ऑन टीचिंग अँड लर्निंग. आता नाउ वी आर जस्ट कन्सॉलिडेटिंग दिस पर्टिक्युलर टॉपिक. तर यामध्ये आपण बघू शकतोय की एज्युकेशनल क्वालिफिकेशन ऑफ द टीचर. जर समजा टीचर अंडर क्वालिफाईड असेल तर तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकेल का, तर आपलं सुरुवातीलाच आन्सर होतं की इट इज रिअली डिफिकल्ट इफ टीचर इज अंडर क्वालिफाईड. तर त्यामुळे फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग मध्ये आपल्याला खूप महत्वाची गोष्ट आहे की तो टीचर क्वालिफाईड असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघतोय की लाईक एज्युकेशनल क्वालिफिकेशन ऑफ टीचर, देन द स्किल्स, टीचिंग इज स्किल, टीचिंग इज आर्ट, टीचिंग इज सायन्स, तो कशा पद्धतीने विषयाला समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर थर्ड फॅक्टर इज एक्सपिरियन्स ऑफ द टीचर, दॅट ऑल्सो मॅटर्स, आणि तो एक्सपिरियन्स नुसार त्यांनी कशा पद्धतीने मेंटरिंग किंवा फॅसिलिटेशन करायला पाहिजे, ही सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे. क्लासरूम एन्व्हायरमेंट आपण मगाच बघितलं. इकॉनॉमिक फॅक्टर ऑफ द टीचर ऍज वेल एज स्टुडंट इज ऑल्सो इम्पॉर्टंट इन टीचिंग लर्निंग प्रोसेस. तुम्ही म्हणाल की कसं, जर शिक्षकाला जर त्याचं घर चालवण्यापुरते त्याच्याकडे पैसे नसेल तर हाऊ यू विल बी एबल टू डिलिव्हर इन इफेक्टिव्हली. सो इट इज रिअली डिफिकल्ट. आणि स्टुडंट, त्याला जर त्याचं घर चालवायचं, विद्यार्थ्याला सुद्धा, तर त्याला जर कमवायला जायचं तर तो वर्गामध्ये बसू शकेल का, आन्सर इज नो. म्हणून इकॉनॉमिक फॅक्टर इज मोस्ट इम्पॉर्टंट. then administrative policies of the school or college or the university, ती जर तुमची कंडिसिव्ह असेल, फेवरेबल असेल, फार प्रेशराईज करणारी नसेल तर तो टीचर फार चांगल्या पद्धतीने डिलिव्हर करू शकतो. सब्जेक्ट मॅटर ऑल्सो इम्पॉर्टंट अँड द पॅरेंटल एक्सपेक्टेशन्स. तर पॅरेंटनी सुद्धा आपला जो काही पाल्य आहे किंवा आपला जो वॉर्ड आहे
तो किती गोष्टी किंवा कुठपर्यंत त्याच्या मर्यादा आहे किंवा करू शकतो, तेवढ्याच जर त्याच्यावरती जर लादण्यापेक्षा एक्सपेक्ट केल्या किंवा त्याच्याकडनं अपेक्षित केल्या तर तो चांगल्या पद्धतीने घडण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यानंतर आपण बघूया फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग रिलेटेड टू सपोर्ट मटेरियल. आता सपोर्ट मटेरियल मध्ये आपण बघतोय की टीचिंग लर्निंगसाठी काय सपोर्ट मटेरियल लागतात. तर व्हेरायटी ऑफ लर्निंग टीचिंग मटेरियल यूज इन क्लासरूम, म्हणजे आपण टीचिंग एड्स आहे किंवा टीचिंग एड्सच्या व्यतिरिक्त आपण ऑडिओ व्हिज्युअल यूज करतोय का, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कामाच्या असतात, त्याही आपण डिस्कस करू. दॅट हेल्प्स टीचर टू गेन न्यू स्किल्स टू इन्क्रीज द स्टुडंट्स लर्निंग बाय यूज ऑफ इफेक्टिव्ह स्ट्रॅटेजीज. तर फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग रिलेटेड टू इन्स्ट्रक्शनल फॅसिलिटीज. आता इन्स्ट्रक्शनल फॅसिलिटीज म्हणजे काय, की तुम्हाला एखादा लेसन विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे, तर विद्यार्थ्यांना तो लेसन शिकवताना तुम्हाला काय काय मॅटर ठरतं. तर सगळ्यात पहिले टीचर्स पर्सनॅलिटी. टीचर्सची पर्सनॅलिटी जर एकदम व्यवस्थित असेल, तो फार छान व्यवस्थित येत असेल, गबाळासारखा येत नसेल, तर एक स्टुडंटचा जो परसेप्शन बनतो दॅट इज ऑलवेज पॉझिटिव्ह. त्यानंतर लर्निंग स्ट्रॅटेजी, विद्यार्थ्यांची जी काही लर्निंग स्ट्रॅटेजी त्यांनी जी बनवली दॅट ऑल्सो मॅटर्स. स्टँडर्ड्स अँड असेसमेंट, असेसमेंटच्या ज्या काही टेस्ट आहे म्हणजे इव्हॅल्युएशन आपण बोललोय, फॉर्मेटिव्ह, समेटिव्ह, त्याविषयी पुन्हा चर्चा करूया. देन काउन्सिलिंग अँड ऍडवायझिंग दॅट ऑल्सो मॅटर्स अ लॉट. लर्निंग मेथोडॉलॉजी, करिक्युलम आणि टीचिंग एड्स. सो टीचिंग एड्स plays a very vital role, very much vital role in teaching learning process. आपण कुठले कुठले टीचिंग एड्स असतात, त्याला कसं युटिलाइज करतो, हे सुद्धा आपण पुढच्या भागात बघूया. तर देन फॅक्टर्स अफेक्टिंग टीचिंग रिलेटेड टू लर्निंग एन्व्हायरमेंट अँड इन्स्टिट्यूशन्स. तर these are the four pillars that support the student success. So one is the academic support given by the teacher किंवा जे काही institution आहे, technology support for audio visual aids or some experimentation and all. Then health and well-being of the students and teacher, both are matter. And then a sense of community. जर कम्युनिटीचा जर सेन्स असेल तर टीचर आणि स्टुडंट सुद्धा चांगल्या पद्धतीने प्ले करू शकतो. त्यानंतर आपण बघूया की मेथड्स ऑफ, हा फार महत्वाची गोष्ट आहे, ही स्लाइड खूप महत्वाची आहे. मेथड्स ऑफ टीचिंग इन इन्स्टिट्यूशन्स ऑफ हायर लर्निंग. सम मेथड्स आर टीचर सेंटर्ड, some are teacher centered versus learner centered methods, and some methods are mixed methods which are teacher centered as well as a learner centered. तर आपण या सगळ्या ज्या काही मेथड्स आहे टीचिंगच्या त्या बघूया. तो आपण बघू शकतोय की सम टीचर सेंटर्स मेथड म्हणजे काय, की द लेक्चर्स आहे ना, म्हणजे फक्त चॉक अँड टॉक ची फार जुन्या काळापासून आपली मेथड चालू आहे, दॅट इज अ टीचर सेंटर्ड. अनदर म्हणजे टीम टीचिंग. टीम टीचिंग इज लाईक क्लासरूम मध्ये जे काही आपण सिम्पली लेक्चरच्या माध्यमातून एखाद्या टीम, म्हणजे काय आपण ब्रेक करतोय एका क्लासला, सपोज 60चा क्लास आहे, 15 मध्ये जर 4 टीम डिवाइड केल्या आणि त्याला आपण लाईक रुटीन पद्धतीने शिकवतोय डिपेंडिंग अपॉन अवर कन्व्हिनियन्स, तर ती सुद्धा म्हणजे टीचर सेंटर्ड मेथड होतील. त्यानंतर आपण बघतोय की नंतरची जी मेथड आहे ती टीव्ही और व्हिडिओ प्रेझेंटेशन, दॅट इज ऑल्सो टीचर सेंटर्ड. तर त्याच्या कन्व्हिनियन्स साठी तो ती विद्यार्थ्यांपर्यंत किंवा विद्यार्थ्यांसाठी यूज करत असतो. त्यानंतर आपण स्टुडंट सेंटर्ड मेथड बघूया. ट्युटोरियल्स, ट्युटोरियल्स देऊन दिले आणि त्यांना सॉल्व्ह करायला सांगितलं, दॅट इज स्टुडंट सेंट्रिक मेथड्स. असाइनमेंट्स आपण स्टुडंट्सला देऊन देतोय, ते त्यांना करायचे आहे. Project work is also student centric, they can learn lot of things from the project. Case study is also student centric method. Then like a program instructions, कुठे जर प्रॉब्लेम आला तुम्हाला तर मला सांगा, आपण त्याच्याविषयी जास्त डिटेल बोलूया. कम्प्युटर असिस्टेड लर्निंग, आपण वेगवेगळे सॉफ्टवेअर्स विथ द हेल्प ऑफ सम ऑडिओ व्हिज्युअल टूल्स आपण शिकतोय, दॅट इज व्हॉट कम्प्युटर असिस्टेड लर्निंग, जी आपण विथ द हेल्प ऑफ स्वयं, NPTEL किंवा EDX करतोय, दॅट इज वॉट द कम्प्युटर असिस्टेड लर्निंग. देन इंटरॅक्टिव्ह व्हिडिओज, ते पण जस्ट लाईक अ पार्ट ऑफ स्वयं, NPTEL और द EDX. ओपन लर्निंग, दॅट लाईक फ्रॉम द ओपन युनिव्हर्सिटी, जस्ट हाऊ दे आर ऑफरिंग द कोर्सेस, म्हणजे एनी टाइम एनीवेअर यू विल बी एबल टू लर्न. देन लाईक अगेन द प्रेझेंटेशन सिस्टीम ऑफ इन्स्ट्रक्शन. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्टुडंट सेंटर्ड मेथड आहे. सम मेथड्स आर मिक्स अँड मिक्स मेथड्स आर ऑलवेज बेटर. त्यामध्ये येतोय की ग्रुप डिस्कशन. ग्रुप डिस्कशन प्लेज अ व्हेरी व्हायटल रोल इन टीचिंग लर्निंग प्रोसेस.
म्हणजे त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे व्ह्यूज आहे एखाद्या विषयावरती ते त्यांना एक्सप्लोर करण्यामध्ये फार मोठं योगदान होत असतं. तर दॅट इज वॉट द ग्रुप डिस्कशन सेमिनारमध्ये विद्यार्थ्याला एक टीचरचा रोल प्ले करायला मिळतो. त्यामुळे अदर्स विल लर्न फ्रॉम वन स्टुडंट अँड अगेन दे मे आस्क सम क्वेश्चन्स सो दॅट इंटरॅक्शन विल बी पॉसिबल. पॅनल डिस्कशन्स मध्ये सुद्धा खूप फायदा होत असतो. देन ब्रेनस्टॉर्मिंग फारच सुंदर आणि फार महत्वाची मेथड आहे. ब्रेनस्टॉर्मिंग मध्ये काय केलं जातं, एखादा विषय फ्लोट करतात आणि त्या विषयाविषयी वेगवेगळे मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शिक्षक क्लासमध्ये वेगवेगळे मतं जाणून घेतील आणि मग त्या मतांमध्ये एक परसेप्शन राहतील किंवा एक ओपिनियन राहतील. नो ओपिनियन इज रॉंग. मग आता त्यातले प्रत्येक जण त्यांच्यातनच आपल्याकडे आता समजा एक 50 ओपिनियन्स आले तर 50 ओपिनियन मध्ये लिस्ट इम्पॉर्टंट जे काही असतात त्याला कट केल्या जातात. 1, 2, 3, 4 असं अँड देन फायनली वी आर कमिंग टू कन्क्लुजन or concluding with 2 or 3 opinions, and that must be solid and acceptable by everyone, and in that way it's one of the excellent method of teaching learning, mostly used by the like a B schools. तर मित्रांनो ते पण तुम्ही म्हणजे इट्स अ गुड मेथड. देन प्रोजेक्ट मेथड और वर्क इट्स अ मिक्स बेसिकली. सो peer learning, like a lot of things can be learned from that. Teamwork, leadership. So these all skills can be learned with the help of project method. Tutorials or case study is also helpful. Then like a role play, simulations or the demonstration. Role play is again best method. So means some students can play the role or just simply in once upon a time we have demonstrated laser with the help of some students by using the role play method. असं पण आपल्याला करता येतं. त्यानंतर सिम्युलेशन पण ही फार सुंदर मेथड आहे. आपण बघतोय की एखाद्या पायलटला ट्रेन करायचं असेल किंवा एखादी फार जे खूप कॉस्टली ट्रेनिंग आहे तर ते ट्रेनिंग नेहमी सिम्युलेटर वरती दिल्या जातात. की एक सिम्युलेटर म्हणजे इट इज बेसिकली इट मे बी द सिम्युलेशन और सिमिलर मॉडेल ऑफ द एक्झिस्टिंग मॉडेल. त्यावरती त्याला ट्रेन करून देन दे आर जस्ट गिव्हिंग सम ट्रेनिंग लाईक ऑन फील्ड. तर अशा पद्धतीने सिम्युलेशन पण फार सुंदर मेथड आहे की ज्यात सुद्धा फार चांगल्या पद्धतीने टीचिंग लर्निंग होऊ शकतं. डेमॉन्स्ट्रेशन इज ऑलवेज बेटर because here different types of the learnings are possible: visual, audio visual learning and all like that. Again the experimentation is also possible. So in that way demonstration can be considered as the best method for teaching and learning. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या मेथड्स टीचिंग अँड लर्निंगच्या बघू शकतोय. त्यानंतर आपण बघूया. So next one is simply you can see method of teaching in institutions of higher learning, offline versus online methods. आता आपण हे सगळ्यांनाच माहिती आहे. फार सिम्पल कन्क्लुजन आहे. आपण आतापर्यंत बिफोर कोविड आपण ऑनलाईन मेथड्स तर फार कमी बघितल्या होत्या. बट ड्युरिंग कोविड आपण ऑनलाईनच बघितल्या, बिफोर कोविड ऑफलाईन बघितल्या आणि आता आपण बघतोय की वी आर हॅव्हिंग ऑनलाईन अँड ऑफलाईन मेथड. दॅट इज व्हॉट वी कॉल्ड एज अ हायब्रिड मॉडेल. म्हणजे आता आपण जे काही शिकतोय ते इट्स बेसिकली ऑनलाईन. बट समटाईम आम्ही आता एक रिसेंटली आमच्या कॉलेजमध्ये क्लासेस कंडक्ट केले होते की दॅट वॉज इन अ हायब्रिड मोड. म्हणजे वी हॅव कंडक्टेड सम क्लासेस ऑनलाईन इन अ ऑनलाईन मोड, सम इन अ ऑफलाईन मोड. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर समजा तुमचा एक ग्रुप आहे, तुम्ही यू आर फ्रॉम डिफरंट लोकेशन, पण जर एकाच लोकेशनला असते तर आय मे कम डाऊन टू दॅट लोकेशन अँड वी कॅन हॅव द इंटरॅक्शन. किंवा आपण ज्या काही गोष्टी डिस्कस करतोय त्याच्याविषयी आणखी जास्त ब्रेनस्टॉर्मिंग करता आली असती. तर त्या पद्धतीने बघू शकता तुम्ही की फेस टू फेस अँड ऑनलाईन अँड व्हॉट आर द प्रॉज अँड कॉन्स ऑफ दिस, म्हणजे बेनिफिट्स अँड इनॲडिक्वासीज ऑफ दिस. So limitations. So you can see here face to face, that is synchronous, require regular classroom attendance in physical location on a fixed schedule. Then pace dictated by the teacher. Then again the communication and collaboration typically happens in person. Instructional approach and a small variety of courses. So these all can be possible in face to face. But online may be asynchronous, flexible schedule and pace. म्हणजे आता आपण बघा की ऑनलाईन असल्यामुळे आपण 3 वाजता, कधी 3:30 वाजता, कधी 4:30 वाजता पण घेऊ शकतोय. पण तेच क्लासरूम असेल तर टाइमली तुम्हाला पण जावं लागेल, टीचर्सला पण जावं लागेल. ऑल ऍक्टिव्हिटीज ऑनलाईन अँड रिसोर्सेस आर ऑनलाईन. सो
communicate and collaborate digitally. The real time data and feedback on quizzes, that also we can take. There are so many softwares with the help of that we can have the quizzes. Facilitation approach must be there, and a wide variety of courses can be possible with the help of online teaching learning. And again, here you can see these are the mixed methods, wherein engaging standards based on curricula, wide variety of activities and resources to be accommodate of all learners. So regular detailed feedback is possible in case of the mixed methods. Now let us move to some of the terms which we call it as basically pedagogy. So pedagogy is what? It is the science of teaching. Simply, you can remember the word pedagogy is nothing but the science of teaching. And now you can see what are the attributes related to open pedagogy. So, and again, pedagogy is one simple statement you must remember. It is suitable for students up to 18 years. Means 18 years is that is up to the first or the second year of the UG. So, conventional students are coming in this particular age. याच एज मध्ये तिकडे येत असतात. तर these are the attributes of the open pedagogy. You can see participatory technology or the people openness and the trust is there. Innovation and creativity is there. Sharing ideas and resources. Connected community, learner generated, and then the reflective practice of the peer review. So these all are the what we can say as a it is all about the pedagogy. Another term is most important, and that is what we call as andragogy. Pedagogy is what the teacher has decided the course, and he or she is delivering the course. That is what the pedagogy. But andragogy is what the students may select some courses and they will go for that. That is called as andragogy. Here you can see that may be suitable for the adult learners, for the senior UG, PG, and PhD and postdoc. So best for executives and functionaries. So this is what simply you can see the in andragogy. There is a experience, experiential learning is there, self-concept is there, readiness to learn is more as compared to andragogy. Orientation to learning is there, and again need to know. So and again motivation to learn. These all parameters are there in andragogy. So you can see the instruction for adult focuses more on process and less on content. Means this andragogy is more skill based rather than knowledge. So whereas like a pedagogy is knowledge based, rather means not like a skill based. So case studies, role playing, simulations are most useful methods in case of the andragogy. And instructors adopt the role of facilitator or resource person. So simply in case of andragogy, the instructor or the teacher is always playing the role of facilitator. Whereas in case of pedagogy, teacher is playing the role of teacher. So that is what the difference you can see. And the third most important term is heterogogy. So in case of heterogogy, you can see here in case of heterogogy, so, simply you can see here some of the suitable. This is heterogogy is suitable for learners of any age who wants to explore their own and how to access the knowledge or connectivity. Means any age, the learners of any age. आता nowadays आपल्याला माहिती आहे की we are having number of platforms. वेगवेगळे platforms आपल्याकडे आहे. जसं Udemy is there, Coursera is there, EDX is there. तर आपल्याकडे हे असे एवढे सगळे असे डिपार्टमेंट आहे. तर या सगळ्या डिपार्टमेंट मध्ये आपण बघू शकतोय की हे सगळ्या याच्यावरनं आपण जसं वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहे EDX, वयाम, NPTEL किंवा आपल्याकडे जसं उडेमी म्हटलं तुम्हाला कोर्सेरा आहे किंवा वायपो आहे. तर त्या प्लॅटफॉर्म वरती काय करणार, जर समजा इफ यू आर कमिंग अंडर द हेटेरोगॉजी देन यू विल सिलेक्ट युअर ओन कोर्स. तुम्हाला कुठला कोर्सची गरज आहे तो तुम्ही कोर्स सिलेक्ट करणार आणि तुम्ही लर्न करणार. जसं आपण बघतोय की बार्टी मध्ये एवढे सगळे लोक, कारण की हा ओपन प्लॅटफॉर्म आहे आता सगळ्यांसाठी, पण इथे ज्यांना गरज आहे तर दे आर फोकसिंग मोर ऑन दिस पर्टिक्युलर कोर्स. ते फोकस करून त्या कोर्सला शिकण्याचा प्रयत्न करत आहे. व्हॉट डज इट मीन? दे आर फॉलोइंग द हेटेरोगॉजी, दे आर नॉट फॉलोइंग द pedagogy or the andragogy. So here you can see some of the things. Explore and learn from self-chosen and self-directed action. म्हणजे तुम्ही स्वतः शोधलेलं आहे, तुम्हाला कुणी फोर्स केलेलं नाही आहे आणि तुम्ही स्वतः ते लर्न करतात आहात.
देन ऍडव्हान्स बियॉन्ड ओन डिसिप्लिन, तुमच्या स्वतःच्या डिसिप्लिनच्या पण तुम्ही बाहेर जाऊन सुद्धा काही गोष्टी करू शकता. सेल्फ डिटरमाइंड लर्निंग, स्वतः शोधून स्वतःहून लर्न करतोय आपण. नोविंग हाऊ टू लर्न इज अ फंडामेंटल स्किल. देन अगेन एज्युकेटर्स फोकस ऑन प्रोसेस रादर दॅन कंटेंट. आता जसं मी बघितलंय की आय एम फोकसिंग ऑन हाऊ टू गेट गुड मार्क्स इन एक्झाम. तर एक्झाम मध्ये जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी आपल्याला काय फोकस करावं लागेल, क्वेश्चन आन्सर पॅटर्न वरती आपल्याला जास्त फोकस करावा लागेल. आपण तोही प्रयत्न करूया. देन अवॉइडिंग लर्निंग दॅट इज एज्युकेटर सेंटर्ड अँड मूव्ह इन टू द वर्ल्ड ऑफ द learner. These are the characteristics of the heterogogy, and in that way you can see the heterogogy is the best one as compared to the pedagogy and the andragogy. So friends, now let us move to the platform like a Swayam. So म्हणजे मी एका परीक्षेत प्रश्न बघितला होता, द लॉंग फॉर्म ऑफ स्वयं. आपल्याकडे ते स्वयं दिलेलं आहे. आपण स्वयं इज अ संस्कृत acronym that stands for study. Swayam means school, but here you can see S for study, W for webs of active learning for young, Y for and aspiring minds. So it's, you can see it's an individual MOOC. आता मूकचा पण काही परीक्षेमध्ये मी लॉंग फॉर्म विचारलेला बघितला. मूक इज व्हॉट, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स. आता आपण स्वयं मध्ये बघू शकतोय की किती ऑर्गनायझेशन किंवा कुठल्या वेगवेगळ्या एजन्सीज इन्व्हॉल्ड आहेत. तर त्यामध्ये आपण बघू शकतो की AICT इज देअर, म्हणजे these are the participatory or the participative agencies in Swayam. AICT, CEC, IGNOU, IIM Bangalore, then NCERT, NIOS, NITTR, NPTEL and UGC. तर हे सगळे आपल्या स्वयं मध्ये इन्व्हॉल्ड आहेत. त्यानंतर बेनिफिट्स काय स्वयंचे, बेस्ट इन क्लास इन्स्ट्रक्टर असतात. त्यानंतर एम्पॉवरिंग यू विथ नॉलेज अँड स्किल्स, जसं मी तुम्हाला म्हटलंय की आता दॅट इज फ्रॉम द IIT रुडकी. I got opportunity to learn from the IIT faculty or the IIM faculty. म्हणजे that is what the best in class instructors have there in Swayam. Then empowering you with knowledge and skills. तुम्हाला तुमच्या ज्ञान आणि कौशल्यासोबत एम्पॉवर करतात. वीकली असाइनमेंट्स असतात. एन्शुअरिंग युअर प्रोग्रेस इन टाइमली मॅनर, आपल्याला तुमची प्रोग्रेस तुम्हाला माहिती पडतं. प्रॉक्टर्ड एक्झाम असतात, म्हणजे एक्झाम मध्ये तुम्हाला कुठलाही स्कोप नसेल कॉपी अँड ऑल लाईक दॅट. चॅनलाइज थ्रू अवर अथोराइज पार्टनर्सनी चॅनलाइज केलेलं आहे. इझी क्रेडिट ट्रान्सफर, सो दॅट कॅन बी ट्रान्सफर. नाऊ तुम्हाला कदाचित माहिती असेल ABC अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स, तर त्या पद्धतीने क्रेडिट ट्रान्सफर सुद्धा होऊ शकतात. कॉम्प्लिमेंटिंग युअर अकॅडमिक प्रोग्राम, ऍक्टिव्ह लोकल चॅप्टर्स आर देअर. देन एनहान्सिंग इफेक्टिव्हनेस ऑफ द मूक. मूक लक्षात ठेवा, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस. याला उलटा पुलटा करून सुद्धा प्रश्न विचारतात. मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस और मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस. तर मित्रांनो लक्षात ठेवा की मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस, तर किंवा मोस्ट ऑनलाईन ओपन कोर्सेस, मॅक्झिमम ऑनलाईन ओपन कोर्सेस असे ऑप्शन्स असतात. तर त्यापैकी नेहमी लक्षात ठेवा इट्स अ मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस. It just again follows a systematic approach enabling you towards the desired learning goals. त्यानंतर आपण channel is there, Swayamprabha. So now it's a PDTH channel for education. And how many channels are there? 32 DTH channels. Now I just came to know it is extended to again some more number. MOOC already आपण बघितलंय, massive open online courses. नाउ टीचिंग सपोर्ट सिस्टीम आपण पुढले 15-20 मिनिट आपण बघूया. देन वी कॅन वाइंड अप. त्यानंतर वाइंड अप करता येईल आपल्याला. टीचिंग सपोर्ट सिस्टीम मध्ये आपण बघू शकतो की ट्रॅडिशनल सिस्टीम मध्ये दॅट्स रिअली फोकसिंग ऑन द मेमोरायझिंग टेक्निक है ना. अँड अगेन द वन वे फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन, म्हणजे मोस्टली लेक्चर मेथड यूज करून इन्फॉर्मेशन शेअर केल्या जायची. फोकसेस ऑन टीचर्स ऍज ऑर्गनायझर्स ऑफ लर्निंग ऍक्टिव्हिटी. टीचरने म्हटलं ते सगळ्यांनी शिकायचं. Instruction based on textbook, lectures and individual written assignment. And main objective is to pass the exam. But now we are shifting from this traditional to another teaching support system. So these are some of the advantages and the disadvantages of the
a traditional teaching support system. It is more interaction between the teacher and students, helps to build the discipline in the classroom, but disadvantages are lack of collaboration and the group learning. So most emphasis on exams and results rather than you can see the understanding concepts. So this is again the advantage and disadvantage of traditional system. And tools mostly useful in this type of the systems are blackboard, then maps or atlas or the globes basically, or the charts they were using, textbook dictionary or the workbook. सो यावरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर तुम्ही या गोष्टी नोट डाऊन करा. त्यानंतर मॉडर्न अँड आयसीटी बेस, तर आपल्याला माहिती आहे फ्लिप क्लासरूम, कदाचित तुम्हाला माहिती असेल गुगल क्लासरूम नावाचा कन्सेप्ट. सो इट्स अ बेसिकली फ्लिप क्लासरूम. त्यानंतर डिझाईन थिंकिंग अँड क्रिएटिव्ह आयडियाज. आता एक डिझाईन थिंकिंग नावाची वेगळी ब्रांचेस आहे, तर त्यावरती सुद्धा आपण खूप सगळे टॉपिक शिकू शकतोय. Wherein the mostly students will be able to learn through curiosity, analytical, and the creative skills. And then again, mind map, use of self-learning tools. तर अशा पद्धतीने the modern and ICT based learning is there. And तुम्ही free online learning tools are available like YouTube, Swayam, EDX or the Coursera. तिथनं वेगवेगळे कोर्सेस घेऊन ते तुम्ही शिकू शकता. Then ICT, so you may be knowing, so that are the, again part of that. Open educational resources are there. So again, some MOOC are there, and massive online open courses. You can see where the NPTEL, Swayam, Udemy kind of the platforms are there. आणि त्याचे जर आपण बघितलं तर some advantages and disadvantages. तर advantages काय, helps in better understanding of the concepts to students. Disadvantage it can adversely affect the eyesight of the students. Yes, that's integration with the teachers. आपल्याला माहिती आहे, म्हणजे आता जे काही आपण मुकनी किंवा आपण समजतो की आयसीटीच्या बेसने आपण एकमेकांशी इंटरॅक्ट होत आहे, पण आपण एकमेकांशी संवाद साधण्यामध्ये तेवढा इफेक्टिव्हली काय म्हणता येईल त्याला की प्रतिसाद देऊ शकत नाहीये. हे जर आपण एखाद्या क्लासरूम मध्ये असतो तर आपल्याला फार सोपं गेलं असतं. लाईक दॅट. These are the some advantages of the MOOC and all. So tools used in modern and ICT based teaching support system, so audio visual teaching aids आपल्याला माहिती आहे, educational games and all, the CD, DVD projectors or the virtual reality boxes, हे सगळे tools use होईल. तर इव्हॅल्युएशन अँड असेसमेंट मध्ये आपण बघू शकतो की इव्हॅल्युएशन अँड असेसमेंट कॅन बी डन बाय युझिंग, कशाने करतो आपण, क्लासरूम ऍक्टिव्हिटीज. आता तर एनईपी मध्ये असं म्हटलं आहे की कंटिन्युअस इव्हॅल्युएशन असायला पाहिजे, ज्याला आपण फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणतो. म्हणजे तुम्ही जर वर्गामध्ये जर विद्यार्थ्यांना एखादी लेसन शिकवत आहात तर तेव्हाच तुम्हाला प्रश्न उत्तर विचारता आली पाहिजे, आणि देन यू कॅन नोट डाऊन हु इज रिस्पॉन्डिंग, हु इज नॉट रिस्पॉन्डिंग, आणि त्या बेसवरती सुद्धा तुम्ही त्यांची मार्किंग देऊ शकता. अर्लियर काय व्हायचं की 2 युनिट टेस्ट, एक सेशनल घेतली की आपण त्यांना इंटरनल द्यायचो. तर हे थोडं पॅटर्न आपल्याला आता चेंज होत आहे एनईपी मुळे, आणि आपल्याला सुद्धा हा पॅटर्न वरती विचार करायचा आहे. तर क्लासरूम ऍक्टिव्हिटीज, असाइनमेंट्स किंवा रिटर्न टेस्ट, project task, oral exam, anecdotal records, or the student's portfolio, journal entries, lab activities, and experiments. So these all are the techniques for the evaluation and assessment. So you can see again the difference between assessment and evaluation. फारच महत्वाचं आहे. असेसमेंट इज ऑनगोईंग प्रोसेस, इव्हॅल्युएशन प्रोव्हाइड द क्लोजर. आपण म्हणतो ना फायनल इव्हॅल्युएशन, मार्क्स देऊन मोकळा होईल. It is a diagnostic, identifies areas of improvement. It's a judgmental. Evaluation is judgmental, arrives to a certain conclusion. Identifies weaknesses, judge the quality of, yeah. Then the individualize, it is applied against the standards. सो टाइप्स ऑफ इव्हॅल्युएशन अँड असेसमेंट ऑलरेडी आपण बघितलं होतं की डायग्नोस्टिक असेसमेंट. डायग्नोस्टिक म्हणजे काय, डॉक्टर एखादी टेस्ट देतो, लॅबोरेटरीची टेस्ट आहे ना, आपल्याला माहिती आहे, डायग्नोज करतो की विच डिसीज इज देअर. तर अशा पद्धतीने आपण पण आपला प्रॉब्लेम आयडेंटिफाय करू शकतोय. देन समेटिव्ह असेसमेंट, दॅट इज यूज ऍट द एंड. देन द फॉर्मेटिव्ह असेसमेंट, त्याचे कंटिन्युअस केल्या जातात, म्हणजे जे काही आपण वर्गामध्ये टेस्ट देतो आहे, क्विजेस देतो, या सगळ्याच्या माध्यमातून. देन नॉन रेफरन्स असेसमेंट, देर इज अ रेफरन्स अँड नॉर्म रेफरन्स. नॉर्म रेफरन्स म्हणजे you if you design certain norms and with respect to that norms you will
हाव द असेसमेंट म्हणजे आपण असं समजायचं की बेंचमार्किंग ज्याला म्हणतो दॅट इज द नॉर्म रेफरन्स असेसमेंट अँड द क्रायटेरिया रेफरन्स असेसमेंट. तुम्ही काही क्रायटेरिया ठेवलेले आहे, त्या क्रायटेरियाच्या बेसवरती तुम्ही विद्यार्थ्यांना असेस करता. तर अशा पद्धतीचे असेसमेंटचे आणि इव्हॅल्युएशनचे टाइप्स आहेत. ते यावरती सुद्धा प्रश्न येतील. आणि आता आपण बघूया की फॉर्मेटिव्ह आणि समेटिव्ह असेसमेंट मध्ये डिफरन्स काय आहे. तर ही जी फॉर्मेटिव्ह असेसमेंट आहे दॅट इज यूज टू मॉनिटर द स्टुडंट लर्निंग टू प्रोव्हाइड द फीडबॅक. देन इट हेल्प्स आयडेंटिफाईंग द फर्स्ट गॅप्स इन युअर इन्स्ट्रक्शन्स म्हणजे कारण की रुटीन प्रोसेस आहे. त्यानंतर ऑन द बेस ऑफ स्टुडंट्स फीडबॅक म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट शिकवायची इट्स अ सर्क्युलर प्रोसेस. शिकवायची आहे, बघायचं आहे विद्यार्थ्यांना किती असिम्युलेशन झालंय, त्यांनी किती आत्मसात केलेले आहेत, त्यांचा फीडबॅक घ्यायचा आहे. Feedback may be the oral, feedback may be the written, and then again you can continue the same process. So this is what we call as a formative assessment. म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस आहे, ऑनगोईंग प्रोसेस आहे. समेटिव्हचा अर्थ काय होता की तुमची फायनल एम ऍट द एक्सटेंट टू विच मोस्ट इम्पॉर्टंट आउटकम्स ऍट द एंड ऑफ द इन्स्ट्रक्शन्स हॅव बीन रीच. म्हणजे सगळं वर्गात शिकवून झालंय, त्यानंतर तुम्ही युनिट टेस्ट घेतात. युनिट टेस्ट इज द पार्ट ऑफ समेटिव्ह असेसमेंट or the example of the summative assessment. Then again, that measures effectiveness of the learning, reactions on the instructions, and benefit of the long-term base. Then diagnostic assessment. So it is also called as a pre-assessments. Before creating instructions, it is necessary to know for what kinds of the students we are creating instructions for. म्हणजे आपल्याला माहित असायला पाहिजे आपण कुठल्या विद्यार्थ्यांना काय डील करणार आहोत. अँड देन अकॉर्डिंगली वी कॅन प्रिपेअर द इन्स्ट्रक्शन्स, सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स. Aims to get know the student's strength, weakness, and skills and knowledge they possess before taking the instructions. So त्यानंतर नॉर्म रेफरन्स असेसमेंट म्हणजे काय, प्रोसेस ऑफ इव्हॅल्युएटिंग द लर्निंग ऑफ स्टुडंट्स बाय जजिंग देम अगेन्स्ट द परफॉर्मन्स ऑफ देअर पियर्स. आपण ज्याला म्हणतोय ना की आपल्या आपण ज्याला एखादी स्टँडर्ड आहे किंवा बेंच मार्किंग आहे, तो पियर्सच्या बेसिसवरती आपण ज्याला आपण पर्सेंटाईल हा जो प्रकार म्हणतोय, आपण बघतो कधी कोणाला 100% मिळतो. 100% म्हणजे 100% नसतात. समजा एखाद्याला 100 पैकी 50 मार्क मिळाले तर दॅट इज कन्सिडर्ड 100%. आणि त्या रेफरन्स मध्ये दुसऱ्याला ज्याला 49 मिळाले तर ही मस्ट हॅव द 98%. अशा पद्धतीने ते कॅल्क्युलेट केलं जातं. दॅट इज व्हॉट वी कॉल द नॉर्म रेफरन्स असेसमेंट. देन क्रायटेरिया रेफरन्स असेसमेंट. इट मेजर स्टुडंट्स परफॉर्मन्स अगेन्स्ट अ फिक्स सेट ऑफ प्री डिटरमाइंड क्रायटेरिया और लर्निंग स्टँडर्ड. and it checks what students expected to know and be able to do at a specific stage of their education. कुठल्याही स्पेसिफिक स्टेज ऑफ द एज्युकेशन असेसमेंट असतात. देन तुम्ही ऍज अ म्हणजे या जेव्हा परीक्षेला आपण बसतो आहे नेट सेट, तर आपल्याला माहित असायला पाहिजे की आपण आपल्या एज्युकेशन मध्ये कुठली सिस्टीम आहे. तर आपल्याकडे पहिले तर सीबीएस होती, दॅट इज व्हॉट वी कॉल द क्रेडिट बेस्ड सिस्टीम. पण आता आपल्याकडे सीबीसीएस आहे, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम. म्हणजे याचा अर्थ काय आहे की माझा एखादी फिजिक्सचा विद्यार्थी आहे, त्याला असं वाटतंय फिजिक्स ऑनर्स जर कुठे असेल तर त्याला असं वाटतं की नाही मला एक फिजिक्सचा सब्जेक्ट न्यूक्लिअर फिजिक्स नाही शिकायचा आहे, त्याऐवजी एखाद्या केमिस्ट्रीचा सब्जेक्ट शिकायचा आहे. तर ही हॅज अ चॉईस ऑफ टेकिंग दॅट सब्जेक्ट. किंवा त्याला वाटतं एखादी इकॉनॉमिक्सचा सब्जेक्ट शिकायचा तो ते शिकू शकतो. अँड दॅट इज व्हॉट वी कॉल एज सीबीसीएस, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम. अँड दॅट इज बेस्ड ऑन लाईक इट इज बेसिकली सेमेस्टर मध्ये आणल्या गेलेली आहे. इट इज रिलेटेड टू असेसमेंट, इट ट्रान्सफर सम क्रेडिट्स अँड ग्रेडिंग इज दॅट. ग्रेडिंग म्हणजे आता आपल्याकडे माहिती आहे, आपण म्हणतो की पॉइंटर्स म्हणतात विद्यार्थी. आता आपल्या वेळेस आपण पर्सेंटेज म्हणायचे, आमच्या वेळेस दे आर सेइंग की 10 पॉइंटर्स आहे. तर प्रत्येकालाच 10 पॉइंटर्स म्हणजे 100% होतात का? नाही. तर बिकॉज इट्स अ रेंज, ज्याला 90 to 100 असे मार्क्स जर आले तर कदाचित इट मे बी इन्क्लुडेड फॉर द 10 पॉइंटर्स. म्हणजे सगळ्यांनाच ते 10 पॉइंटर्स आहे. पण जर समजा कुणाला जर 81 to 90 मार्क्स येत असेल है ना, तर दॅट इज व्हॉट दॅट कम्स अंडर लाईक 9 पॉइंटर्स. म्हणजे 81 वाला पण 9 पॉइंटर्स आहे, 90 वाला पण 9 पॉइंटर्स, लाईक दॅट. बेनिफिट्स ऑफ सीबीटी, जी तुम्ही आता नेट देणार बेसिकली. सेट तर ऑफलाईन व्हायची, आता माहित नाही, मे बी ऑनलाईन होईल. तर बेनिफिट्स काय, सीबीटी एकदम वेळेवर रिझल्ट मिळतो, ऑथेंटिसिटी मेंटेन केलं जातं. त्यानंतर जी काही म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे आहे तर फ्लेक्झिबल टेस्ट ऍडमिनिस्ट्रेशन टेस्ट डेव्हलपमेंट. तर या सगळ्या गोष्टीचे बेनिफिट्स असतात. Then again, we know the innovations in evaluation system. So evaluate and revise before instruction, then during instruction and after instructions. You can have the cyclic process.
सो ऑलरेडी आपण बघितलंय की टीचर्सचा रोल. तर मित्रांनो, टीचर इज ऑलवेज परफॉर्मिंग डिफरंट रोल. पण मी तुम्हाला जर मला सगळ्यात कन्क्लुडिंग करायचं असेल तर द रोल ऑफ टीचर ऍज अ फॅसिलिटेटर इज मोस्ट इम्पॉर्टंट. As a role as facilitator, it is the most important role where teacher can perform a role as a mentor or the learning facilitator. Another role is assessor, where the teacher assesses the students or the curriculum he can even assess. Then as a planner also he has a role to plan the curriculum or the course. As a developer, study guide, producer of the resource material. Information provider like gives the lectures or the clinical or practical teacher. And role model. Teaching role model or the on the job role model. So it depends. But out of all, finally I can conclude the role of facilitator or teacher as a role of facilitator is most important and expected in education system. सो फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण या सगळ्या युनिटमध्ये ऍज पर सिलेबस, मी पुन्हा इथे एक वर्ड यूज करतोय, ऍज पर सिलेबस प्रत्येक गोष्ट आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये कुठचे काही प्रश्न असतील तर आपण नाऊ वी कॅन हॅव द क्वेश्चन आन्सर सेशन. काही एमसीक्यूज पण बघूया आपण, पण त्यापूर्वी जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर लेट अस हॅव डिस्कशन. येस, काही प्रश्न आहे? दोज हु आर ऑनलाईन, सो प्लीज नाऊ लेट्स एनी क्वेश्चन. मित्रांनो, एक शेड्यूल दिलेला आहे की आपले यापूर्वी यानंतरचे सेशन कसे होतील त्या पद्धतीने आपण जाऊया. जसं आपलं नेक्स्ट सेशन राहतील, आज आपला 29th ला एक सेशन झालेला आहे, त्यानंतर 30th उद्याला सुद्धा आपलं 3 वाजता रिसर्च ऍप्टिट्यूड वरती आपण सेशन घेणार आहोत. ओके, उद्याला आपलं 3 वाजता 3 ते 5 रिसर्च ऍप्टिट्यूड वरती सेशन राहतील. त्यानंतर 1 तारखेला सुद्धा आपलं 3 वाजता सेशन राहतील. आपण रिसर्च ऍप्टिट्यूड वरती सेकंड सेशन राहतील. त्यानंतर 2 तारखेला आपलं एक सेशन राहतील रिसर्च ऍप्टिट्यूड वरती. त्यानंतर 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला, 8, 9 4 युनिट संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. 4 युनिट संपवण्याचा प्रयत्न करू 9th ऑफ द डिसेंबर. आणि बाय द एंड ऑफ डिसेंबर बऱ्यापैकी आपण पेपर 1 संपवण्यात. तुम्ही चार्ट मध्ये किंवा माझा पर्सनल नंबर पण बार्टीने तुम्हाला दिलेला आहे, तर मला रोज स्टुडंट्सचे मेसेज येतात किंवा कॉल पण येतात. तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला जेव्हा गरज पडेल तर तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकता. तर बिफोर वाइंडिंग दिस सेशन, आपण थोडस वाइंड अप करण्याच्या पूर्वी बघूया की पुढच्या 1-2 स्लाइड्स आपण कन्क्लुडिंग साठी एमसीक्यू. तर आपण बघितले होते, काही प्रश्न पण बघितले की आता इथे बघूया, फार कामाचे प्रश्न आहे. विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट बिलॉंग टू अ प्रोजेक्टेड एड. आता कुठलं प्रोजेक्टेड एड नाही आहे, तर आपल्याला सिम्पली आपल्याला माहित आहे की ओव्हरहेड प्रोजेक्टर इज प्रोजेक्टेड एड, ईपीडीआर स्कोप इज प्रोजेक्टेड एड, स्लाइड प्रोजेक्टर इज ऑल्सो प्रोजेक्टेड, बट ब्लॅकबोर्ड इज नॉट अ प्रोजेक्टेड एड. त्यामुळे आन्सर इज ब्लॅकबोर्ड. मेथड्स वुड बी करेक्ट फॉर रायटिंग ऑन द ब्लॅकबोर्ड. आपण हा क्वेश्चन घेतला होता ऑलरेडी. डायनामिक अप्रोच टीचिंग विषयी आपण प्रश्न घेतलेले होते, त्यामुळे मी ते स्किप करतोय. टीचिंग एड्स वरती एक प्रश्न दिसतोय. टीचर युजेस टीचिंग एड्स फॉर मेकिंग टीचिंग इंटरेस्टिंग, मेकिंग टीचिंग विदिन द अंडरस्टँडिंग लेवल ऑफ द स्टुडंट्स, मेकिंग स्टुडंट्स अटेंटिव्ह अँड द सेक ऑफ इट्स यूज. तर आपल्याला माहिती आहे याचं उत्तर आहे बी, मेकिंग टीचिंग विदिन अंडरस्टँडिंग लेवल ऑफ द स्टुडंट्स. म्हणजे अशा पद्धतीचं मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर आपल्याला देता आलं पाहिजे. मोस्ट अप्रोप्रिएट जे आन्सर असेल ते आपल्याला नेहमी देता आलं पाहिजे. तर त्या मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर आपल्याकडे त्यातलं सी कुठलं होतं, बी होतं. त्यानंतर आपण बघूया, which of the following is not characteristics of good question paper? Objectivity, subjectivity, no use of vague words, or the reliable. So it's not the characteristics.
तर द आन्सर इज लाईक अ बी, सब्जेक्टिव्हिटी. देन ऑलरेडी आपण बघितलं होतं की आयडियल टीचर कसं असायला पाहिजे. देन आपण बघितलं आहे की विच इज द फॉलोइंग टीचिंग मेथड इज मोर इफेक्टिव्ह, डिडक्टिव्ह मेथड, डिस्कशन मेथड, लेक्चर मेथड, टेक्स्ट बुक मेथड. तर टेक्स्ट बुक मेथड इज नॉट ऑफ यूज. लेक्चर मेथड फार ओल्ड आहे. डिस्कशन मेथड इज ऑल्सो लाईक अ लेक्चर. सो आउट ऑफ विच द आन्सर इज ए लाईक अ डिडक्टिव्ह मेथड. म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने आन्सर पर्यंत पोहोचता आलं पाहिजे. त्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर टीचर. मगाच मी तुम्हाला सांगितलं, जर स्टुडंट नसेल तर टीचिंग होऊ शकणार नाही. स्कूल नसेल तरी चालेल, डिसिप्लिन नसेल तरी चालेल, टीचिंग नसेल तरी चालेल. स्टुडंट्स आर मोस्ट इम्पॉर्टंट इन द प्रोसेस ऑफ टीचिंग लर्निंग. So an effective teacher is a continuous learner, है ना? Is a strict disciplinarian, is the master of the subject, uses many teaching aids. पण याच्याही पेक्षा जर तो इफेक्टिव्ह टीचर असायला तर ही मस्ट बी कंटिन्युअस लर्नर. देन मायक्रो टीचिंग हा एक फार छान क्वेश्चन आहे. मायक्रो टीचिंग इज अ डेव्हलपिंग स्किल ऑफ लर्निंग, डेव्हलपिंग टीचिंग स्किल्स, डेव्हलपिंग प्रोफिशियन्सी इन सब्जेक्ट्स, ऑल ऑफ द अबव. तर ज्यांनी बीएड केलंय त्यांना माहित असेल की सुरुवातीलाच मायक्रो टीचिंग शिकवल्या जातात आणि त्यामध्ये इट इज ऑलवेज डिलिंग विथ द डेव्हलपिंग ऑफ टीचिंग स्किल्स. म्हणजे ब्लॅकबोर्ड रायटिंग पासनं तर कुठला विषय कसा सुरू करायचा, कंटेंट कसं असायला पाहिजे, प्रास्ताविक कसं असायला पाहिजे विषयाचं, कन्क्लुजन कसं असायचं. तर या सगळ्या गोष्टी मायक्रो टीचिंग मध्ये शिकवल्या जातात. म्हणून मायक्रो टीचिंग इज रिलेटेड टू द डेव्हलपमेंट ऑफ टीचिंग स्किल्स. The first important step in teaching is like a knowledge the background of the students, knowing the background of the students. Then like planning beforehand, organizing materials to be taught, none of this. तर सगळ्यात पहिली महत्वाचं आहे की knowing the background of the students आणि accordingly we can have the set of instructions. Interaction inside the classroom should generate that again the argument, information, controversy or idea. मगाच सांगितलं होतं मी तुम्हाला like interaction inside the classroom can be done with the help of brainstorming method to generate the number of ideas. So in that way, we are having lot of questions related to teaching and learning. So which one of following is the best method of the teaching? Lecture method, discussion method, demonstration method, question answer method. आता बघा सेम क्वेश्चन होता पण याचे ऑप्शन इथे वेगळे आहेत. तर आता इथले या चार पैकी द बेस्ट आन्सर इज द डेमॉन्स्ट्रेशन मेथड आणि म्हणून आन्सर इज सी. So again here we are having some which one of the following is scaled down teaching situations. Again it is a micro teaching. Micro teaching scale down म्हटलं तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, प्रास्ताविक कसं, मेन पार्ट ऑफ द लेसन कसं आणि कन्क्लुजन कसं, त्याच्यात ब्लॅकबोर्ड रायटिंग कशी, या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात मायक्रो टीचिंग मध्ये. आणि इमिजिएट फीडबॅक इज इसेन्शियल कॅरेक्टरिस्टिक ऑफ द मायक्रो टीचिंग. मायक्रो टीचिंग मध्ये जो काही तुमचा टीचर आहे किंवा फॅसिलिटेटर आहे, he is giving immediate feedback and accordingly you need to improve. So friends, this is what just I wanted to cover for this particular lesson. And thank you very much for patience listening. Now if you have any questions to this particular lesson, so please put your questions in basically you can put your questions in like a simply the channel of the BARTI. तिथे जरी तुम्ही प्रश्न टाकले तरी चालेल आणि तुम्ही त्या प्रश्नांना आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. मी ते बघत असतो. त्यात जरी प्रश्न मिळाले किंवा तुम्ही मला काही पर्सनल माझ्या थ्रू व्हॉट्सअप जरी प्रश्न विचारले तरी आपल्याला आपण त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करूया. तर जर समजा तुम्हाला आता काही प्रश्न असेल तर ते आपण प्रश्न इथे घेऊ शकतो. So here this is the happy end of I can say unit number 1 teaching aptitude. जर काही प्रश्न असेल तर मी 5 मिनिट थांबतोय आणि आफ्टर 5 मिनिट्स आपण याला क्लोज करूया. So any questions?
So just so I want to stop here. Thank you so much, all participants as well as Bharti for a nice opportunity. Thank you.
हातात नको ते. काय करायचं सर?